पहिल्याच पिक्चरला डायरेक्ट नॅशनल अवॉर्ड. अमेझिंग. आफ्टर द रिलीज ऑफ नटरंग हिज बॉस केम अँड टोल्ड आता तू काही परत येत नाही. देन आय वेंट बॅक टू ॲडव्हर्टायझिंग अँड रवी डीड बालगंधर्व. अगेन बालगंधर्व गॉट नॅशनल अवॉर्ड. सो देन ही वॉज लाईक की मेघा हे गणित जुळतंय. माय यंगर वन ही वॉज डिटेक्टेड विथ ब्लड कॅन्सर आणि दॅट वॉज द ओनली डे आय एम टेलिंग यू आय क्राईड. 1:30-2 वाजता मी उठले आणि सगळ्यांना म्हटलं की बस दिस इज द लास्ट डे वी आर गोइंग टू क्राय. आलं आहे ना संकट, चला फेस इट. हे एक वेगळं जग आहे आणि तुझं ते फिल्म ॲडव्हर्टाइजमेंट हे तर कम्प्लिटली वेगळं जग आहे. When you are into production and when you have such a creative husband, you need to be fit. तुझी लव्ह स्टोरी सांग ना. लव्ह स्टोरी आमची खूप धमाल आहे. टाइमपास केला आम्ही. टाइमपास 2 केला. डीड मित्रा शॉर्ट फिल्म. मित्राला नॅशनल अवॉर्ड दोघांना मिळाले आम्हाला. तुम्ही फक्त अवॉर्ड विनिंग करता का? मग कोणी म्हणेल तुम्ही सेटिंग बिटिंग सेटिंग केलंय का? जाधवांचा पिक्चर आला एक अवॉर्ड तयारच ठेवायचं. आणि देन केम न्यू. मराठीसाठी हा सब्जेक्ट निवडणं खूप धाडसाचं आहे. नमस्कार, मी डॉक्टर मंजिरी पुराणिक. सर्व काहीमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपल्याकडे एक अतिशय कर्तबगार महिला आलेली आहे. कितीतरी अवॉर्ड विनिंग फिल्म्स तिने प्रोड्यूस केल्या आहेत आणि एवढंच नव्हे तर मीडिया, PR, ॲडव्हर्टाइजमेंट, मार्केटिंग आणि त्याचबरोबर कुचिपुडी डान्सर, एरियल योगा, कॉस्ट्यूम डिझायनर, स्कूबा डायव्हिंग, कोरिओग्राफर, डान्सर अशा अनेक विविध क्षेत्रामध्ये तिने प्रावीण्य मिळवलेलं आहे. तर चला भेटूया मेघना जाधवला. हाय. हाय. थँक्यू सो मच फॉर कमिंग. अरे. खरं म्हणजे मी तुला कधी बघितलेलं नाही, पण आपण फोनवर बोललो आणि Right. जेव्हा बेल वाजली आणि तू आलीस तेव्हा मी म्हटलं, मला वाटलं तू मुलगी विलगी तुझी आली की काय. खरं मी तुला सांगते, मला म्हणजे यू लुक सो यंग की तू हे सगळं एवढं सगळं करतेस ह्याच्यावर माझा विश्वास बसलेला नाहीये. त्यामुळे आणि तू परवा बोलताना म्हणाली की माझा मुलगा कॅनडाला चाललाय, त्यामुळे आय डिड नॉट बिलीव्ह की तुझा एवढा मोठा मुलगा असेल. मला खरंच वाटलं की तू मागून येतेस म्हणून. थँक्स फॉर इन्व्हायटिंग मी. माय प्लेजर. खूप मज्जा येणार आहे मला आत्ताच कळतंय. आणि हो, मुलगा कॅनडाला गेलाय माझा. ही इज 24. काय सांगते? माय मग आता तुझ्या त्या आपल्या दर्शकांना सांगायला लागेल की एवढा मोठा मुलगा असून आपण स्वतः 24 वर्षाचं कसं दिसायचं. हे मी सांगणारच आहे हां. नक्कीच. कसं वाटतं हा मुलगा गेला ना की थोडंसं ॲक्च्युली म्हणून थोडंसं आज डाऊन आहे. ॲक्च्युली मुलगा गेला म्हणण्यापेक्षा माय फ्रेंड, ही इज व्हेरी डिअर फ्रेंड ऑफ माइन. कारण आम्ही दोघं एकत्र बऱ्याच गोष्टी करतो. सगळ्या ॲक्टिव्हिटीजमध्ये आम्ही दोघं एकत्र असतो. त्यामुळे डिअर फ्रेंड ही इज स्टेईंग अवे सिन्स लास्ट 4 years. बट आय एम हॅपी की ही हॅज कम्प्लीटेड हिज ग्रॅज्युएशन देअर. नाव ही इज वर्किंग, अरे वा. ग्रोईंग आणि अजून काहीतरी मास्टर्स करायचं आहे, हे करायचं आहे, ते असं बरंच काही त्याला करायचं आहे. सो स्वप्न आहे. या आय एम सो हॅपी फॉर हिम अँड प्राऊड ऑल्सो. ॲज अ मदर आय एम व्हेरी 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 प्राऊड. ऑफकोर्स ऑलवेज ना, म्हणजे मुलं एवढी मोठी होतात आणि मग ती शिकायला बाहेर जातात. अरे आपण म्हणजे मला असं कायम वाटतं धरून ठेवण्यापेक्षा त्यांना लेट देम एक्सप्लोर. आणि हे मी त्याच्या 13व्या वर्षापासूनच केलं. मला ॲक्च्युली आम्ही यू नो आवर फील्ड फिल्म म्हणजे हो. आम्ही अगदी 18-18 तास काम करतो आणि शूट्स असेल तर आम्ही नसतोच. म्हणजे 4-4, 5-5 महिने यार मेंटली तर आम्ही 6-6 महिने नसतो. 3-4 महिने फिजिकली पण अवेलेबल नसतो मुलांना, बिकॉज वी आर शूटिंग हिअर देअर. फक्त रात्री झोपायला यायचं, परत जायचं, हे असं रुटीन असताना मुलं ज्या वयात येत होती ना, म्हणजे वेन दे टर्न्ड 10-12, जेव्हा ॲक्च्युअल मी तुम्हाला सांगू का, लहान असताना दे डोंट नीड अस सो मच. पण हा जो फेज असतो ना, 12-13 वर्षाचे, तेव्हा त्यांना स्वतः सगळ्या गोष्टी कळायला लागतात. दॅट टाईम दे नीड देअर पॅरेंट्स. आणि मला असं जाणवलं की माझी दोघं मुलं माझ्यापासून लांब जात आहेत. कारण मोठा काही एक्सप्रेसच करायचा नाही, बंद करून घ्या रूममध्ये, बोलणंच नाही अजिबात. आणि छोट्याचे थोडेसे तब्येतीचे इश्यू सुरू झालेले. सो मला असं वाटलं की आय एम कट ऑफ विथ हो माय का? किड्स. आणि दॅट वॉज अ फेज की मी काय करू. सो आय स्टार्टेड फाइंडिंग आउट की ह्याला कशामध्ये इंटरेस्ट आहे. म्हणजे त्याला स्केटिंग भयंकर आवडायचं आणि
अंडर वॉटर फिशेस. निमो त्यांनी पहिल्यापासून जो म्हणजे फाइंडिंग निमो त्यांनी फाइंडिंग. बघितलेला लहानपणी आणि आमच्या सगळ्या वॉल्सवर सगळीकडे तो शार्क ड्रॉ करायचा. सो आय थॉट की दिस शार्क इज गोइंग टू हेल्प मी. आणि मी त्याला म्हटलं की ही वॉज 12 अँड हाफ. हम्म. मी त्याला म्हटलं, अथर्व, आय फील यू अँड मी शुड गो अँड सी ॲक्च्युअल शार्क. बर. तर ही वॉज लाईक व्हॉट आर यू टॉकिंग. आणि माझ्या घरच्यांनी तर मला एवढं भयंकर झाडलेलं, म्हणे की तू त्याला घेऊन समुद्रात उडी मारणार नाही, व्हॉट शार्क, असे काय पाण्यात उडी मारल्यावर शार्क दिसत नाही. तर मी त्याला म्हटलं, नो, देर इज अ प्रॉपर हे वे टू डू इट, स्कूबा डायव्हिंग. म्हटलं तो इंटरेस्ट तू डेव्हलप कर. हां. आणि सडनली इट क्लिक्ड. म्हणजे असं म्हणतं ना, देव कुठेतरी आपल्याला एक हो. देतो काहीतरी एक सोल्युशन. तो म्हणला मला हे इंटरेस्टिंग वाटतंय. मी immediately within 8 days he gave Padika exams. He did everything, was prepared. आणि that year I took him, he was 13. I took him तू to त्याला Andamans. काय सांगते? आणि पहिली डाईव्ह होती, आय एम टेलिंग यू. म्हणजे आय वॉज लाईक की एक आई मुलाला सांगते हां तू उडी मार बिंदास. आणि माझ्याबरोबर जे होते बोटवर, दे वर लाईक, आर यू रिअली हिज मदर, यू जस्ट पुटिंग हिम इन टू द वॉटर. म्हटलं या, ही हॅज टू डू दॅट. म्हटलं इफ ही वॉन्ट्स टू गो क्लोज टू मी और ही वॉन्ट्स टू डू समथिंग फॉर मी, ही विल जम्प. अँड दॅट बॉय जम्प्ड विदाऊट एनी थिंकिंग ऑफ एनिथिंग. आणि त्याच्या मागे खरं तर मला 15 मिनटं लागली पाण्यात उडी मारायला. धीर व्हायला. नाही, ते उफळता समुद्र बघून आपण जे घाबरतो म्हणजे पुस्तकात वगैरे वाचलेलं असतं, पण तिथे जाऊन हालत खराब होते. आणि आय जम्प्ड. आणि आय एम टेलिंग यू वन इन्सिडन्स. आपण म्हणतो कुठेतरी देव ब्लेसिंग्स करत असतं आणि नेचर आपल्याला वेलकम करतं. तर असं एक सिच्युएशन झालं. आमची फर्स्ट डाईव्ह आणि आम्ही एक ह्यूज बॅराकडा बघितला. ह्यूज. ओ. हा खूप रेअरली दिसतो असं. आणि त्यांनी काही नाही केलं आम्हाला. काय सांगते? ही जस्ट पास्ड अवे. अँड वेन वी केम अप, आवर इन्स्ट्रक्टर टोल्ड अस की तुम्हाला ब्लेसिंग मिळालं, नाव नेवर लीव्ह स्कूबा डायव्हिंग. आणि लिटरली इट वॉज द मोमेंट ऑफ माय लाईफ. दोघांनी आम्ही ठरवलं किती सुंदर. काही हो, आपण स्कूबा डायव्हिंग करत राहायचं. आणि ही इज अ रेस्क्यू डायव्हर नाव. त्याचे जो 150 डाईव्ह झाले आहेत. आय एम 100+. आणि तू आता काहीतरी इंडोनेशियाला काहीतरी एक्साइटिंग काय केलं सांग? I must tell everyone ki this I'm declaring for the first time on your channel. you. So I have completed my 100th dive. आणि एक बेंचमार्क असतो 100 डाईव्ह म्हणजे, आणि तो माझा झालाय. आय एम सो हॅपी फॉर दॅट. सो हॅपी. आय एम सो हॅपी फॉर यू. कारण म्हणजे एक अशी पॅशन होती, पण ती थोडीशी निर्माण करून, ती परस्यू करून त्याचा एवढा इट्स अमेझिंग. या खूप आणि छान. आय थँक माय सन फॉर दॅट. कारण त्यांनी मला म्हणजे ही वॉज लाईक, तिकडनं आम्ही बडीज झालो. वी वर लाईक ऑलवेज बडीज. आणि जसं तू म्हटलं यंग दिसते, तर आय हॅव एंटर्ड हिज कॉलेज ऑल्सो सेईंग आय एम हिज फ्रेंड. रिअली? बट ही डिडंट माइंड इट. त्याला वाटलं नाही? ही डिडंट माइंड. माझा छोटा यंगर सन, तो ही इंट्रोड्यूस, शी इज माय गर्लफ्रेंड म्हणून इंट्रोड्यूस करतो. सो या, आय एम हॅपी. good, द यंगर वन, ॲज आय टोल्ड, हेल्थ इश्यूज होते. सो बोथ माय चाइल्ड have taken one thing from me is this fighting spirit. So my younger one, he was detected with blood cancer. So that was the कुठल्या किती वय होतं त्याचं? he was 13 that time. So we also similar way, मी म्हटलं जसं मी त्याच्यासाठी पण असं काही काही प्लॅन करत होती ॲडव्हेंचर, की आता यू आर ऑल्सो 13, यू आर ऑल्सो. अँड देन सडनली त्याला त्रास व्हायला लागला. आणि वी वर लाईक की सी, आपण कुठेच हा असा विचार नाही करत होते ब्लड कॅन्सर वगैरे होणार आहे आपल्या हो. मुलांना. सो वी वर लाईक की अरे होईल, 8 दिवस 10 दिवस होईल बरं, होईल बरं. अँड ही वॉज गोईंग डाऊन अँड डाऊन. आणि आम्हाला कळतच नव्हतं काय. अँड देन द रिपोर्ट केम. सो वी डिसाइडेड की आपण आपल्या मुलाला तर नाही सांगायचं ही गोष्ट, लेट सी. आणि दॅट वॉज द ओनली डे, आय एम टेलिंग यू, आय क्राईड. म्हणजे मी खूप रडले. माझी मैत्रीण आलेली, माझा भाऊ होता, रवी होता. आणि मी खूप रडले प्रचंड. सगळ्यांना दोष दिलं, सगळं केलं. आणि मग रात्रीचे आय थिंक 1:30-2 वाजलेले. आय डिडंट फेस माय चाइल्ड. म्हटलं मी त्याचा चेहरा तर बघूच नाही शकत. सो 1:30-2 वाजता मी उठले आणि सगळ्यांना म्हटलं की बस, दिस इज द लास्ट डे, वी आर गोइंग टू क्राय. आलं आहे ना संकट, चला फेस इट, लेट्स फेस इट. आणि आय वॉज शुअर
ही वॉज वेटिंग फॉर मी. आणि मुलं ना आईच्या एक्सप्रेशनवरनंच ओळखतात हो. की किती लेवलचं हे आहे. आय वेंट इनसाइड आणि ही वॉज लाईक, एकतर खूप रडल्यामुळे खूप चेहराच असं झालेला. ही जस्ट मॉम इज इट टू डेंजरस? आणि त्याची स्टाईल आहे, तो असंच बोलतो, एम आय गोइंग टू डाय अ वॉट? म्हटलं नो, वॉट डेंजरस? वी आर ऑन अ छुट्टी ऑफ 6 months नाव. आणि मी त्याला त्या दिवशी म्हटलं, गिव्ह 6 months ऑफ युअर लाईफ टू मी. जे मी बोलेल ब्लाइंडली ट्रस्ट कर आणि यू विल बी आउट ऑफ दिस, वॉट एव्हर इट इज. पण त्याला माहित नव्हतं काय झालंय. त्यांनी मला पूर्ण 6 महिने होईपर्यंत त्यांनी मला एकदाही विचारलं नाही की मला काय झालं आहे आणि युअर नो कॅन्सरचं ट्रीटमेंट काय असतं. हेल ही वेंट थ्रू फॉर 6 months. आणि देन ही डिन आस्क मी की हे मला का करतायत, का एवढं टोचतायत, का हे करतायत, का ते करतायत. नथिंग यास, जस्ट कधी पण मी समोर आली ना तर ही यूज टू लुक ॲट माय फेस. सो पहिल्या 10 दिवसात ना, नाव दिस इज वॉट आय एम कमिंग टू. हे सगळ्यांनी प्लीज नोट करा किंवा वॉट एव्हर. पहिल्या 10 दिवसात मला कळलं की तो माझ्या माझ्या राहण्यावरनं, म्हणजे मी कशी दिसतीये ह्याच्यावरनं तो गेस करायचा की तो वेदर ही सिरियस ऑर नॉट. सो हे मला पहिल्या 10-15 दिवसात कळलं की मी गेले ना, म्हणजे आपण हॉस्पिटल एक तर कळून गेलो, आपण कसे पण जातो बऱ्याचदा, आपण आपलं फेसवरनं कळतं की काही रिपोर्ट खराब आले आहेत, ब्लड रिपोर्ट्स खराब आले आहेत, हे ते. तर तो मला लगेच म्हणायचा, हां द रिपोर्ट्स आर नॉट गुड ना. मला कळलं आहे, तर तू मला काही सांगू नको, मला कळलं आहे, इट इज नॉट गुड. मग मी आय चेंज्ड माय सेल्फ. बर. एव्हरी डे आय यूज टू डेक अप व्हेरी नाईसली ड्रेस्ड अप, म्हणजे असं एकदम फॅन्सी नाही, पण छान व्यवस्थित जीन्स टॉप घालून व्यवस्थित हे करून. आय नेवर गो एनीवेअर विदाउट माय लिपस्टिक. सो एव्हरी डे आय यूज टू वेअर दॅट लिपस्टिक. आणि तिकडनं मी जेव्हा एंटर केलं त्या दिवशी, फर्स्ट डे वेन ही वॉज एकदम डिफरंट. ही वॉज लाईक की समथिंग पॉझिटिव्ह इज कमिंग. नाव आय एम फिलिंग बेटर, नाव आय एम ग्रोईंग वेल. मग दुसऱ्या दिवशी परत देन मग आम्ही सगळ्यांना सांगितलं, अशी लोक ज्यांना त्याला बघून दया येईल. कारण खूप फेस चेंज होतो, खूप बॉडी चेंज होते या डिसीजमध्ये. आफ्टर अ इयर 2 years अजून त्रास व्हायला लागतो. सो मी त्यांना म्हटलं, ज्या लोकांना त्याला बघून दया येईल, दुःख वाटेल, अशा लोकांनी स्ट्रिक्टली येऊ नका. मला माहिती आहे तुमचं खूप प्रेम आहे त्याच्यावर, बट आय डोंट वॉन्ट दॅट टीयर टू कम फ्रॉम युअर आय अँड ही शुड सी दॅट अँड गेस थिंग्स. सो आणि हे सगळ्यांनी सांभाळलं. म्हणजे माझी वहिनी आहे, ती खूप हळवी आहे, तर शी यूज टू डू एव्हरीथिंग. ती हॉस्पिटलच्या खालपर्यंत यायची, पण ती त्याच्या समोर नाही यायची. सो हे सगळ्यांनी पाहिलं आणि बिलीव्ह मी, द थिंग्स वेंट वर्स्ट आफ्टर 6 months. म्हणजे जे मी प्रॉमिस केलेलं ते मी नाही करू शकले आणि मला त्याचा ट्रान्सप्लांट करायला लागला, आम्हाला बोन मॅरो ट्रान्सप्लांट. त्याच्यासाठी मला त्याला घेऊन बँगलोरला जायला लागलं. मग बँगलोरला मी आणि तो, आम्ही दोघंच होतो. पण बँगलोरच्या डॉक्टर्सनी आणि नर्सेसनी हे नंतर, म्हणजे तो बरा झाल्यानंतर मला एकदा लेक्चरला बोलवलेलं आणि त्यांनी मला हे सांगायला लावलं की हाऊ दिस लेडी वॉज गेटिंग ड्रेस्ड अँड कमिंग एव्हरी डे इन टू दॅट BMT युनिट ऑल्सो, व्हेअर बायका खचलेल्या असतात, जिथे बायका अक्षरशः रडून किंवा खूप असं टेन्शनमध्ये, स्ट्रेसमध्ये असतात. तिथे मी नेहमी तयार होऊन जायचे. मी आणि अंश डान्स करायचो. आम्ही हाऊसफुल वगैरेचे सगळ्या सिरीज बघितल्या, सगळे कॉमेडी मूवी आम्ही बघायचो आणि आमच्याबरोबर नर्स पण डान्स करायच्या. सो ह्या सगळ्यामुळे ना एवढी पॉझिटिव्हिटी तयार झालेली त्या 3 महिन्यात, जे आम्ही एका सेलमध्ये राहत होतो BMTच्या, की सगळे आजूबाजूचे पेशंट्स पण पॉझिटिव्ह फील करत होते आणि रिकव्हरी दिसत होती. सो नाव इफ यू सी इन NH हॉस्पिटल, दे हॅव इम्प्लिमेंटेड दिस की 1 session फॉर द पॅरेंट्स, वेअर some music happens, where some dance happens, बरोबर आहे. so that they come out of this burden and तेच pass on होतं. This positive energy is the thing what we pass on. And my son was recovered and he's in good health now. Now he is 19 and हो. he's doing well and he's out of this dangerous disease. पण मेघना, तू जे हे केलंस ना, म्हणजे आतमध्ये प्रचंड दुःख आहे. काय कसं चाललंय, डिझीज कसा प्रोग्रेस होतो हे माहीत नाही, अनिश्चितता आहे आणि वरून मात्र सगळं असं छान, छान, छान. हे खूप कठीण आहे नाही, हे असं. खूप कठीण आहे. पण मला असं
वाटतं की सगळ्यांनी आपण हे एक असं का ठरवतो की आज मला हॉस्पिटलला जायचंय तर मी असंच जाणार. मग अरे का तयार होऊन जा ना छान. आजूबाजूच्या पेशंट्सला पण बरं वाटेल तुम्हाला बघून की हो आणि खरंच छान वाटतं. मी हे हो, हा हो. माझा प्रूव्हन हे फॅक्टर इव्हन डॉक्टरला बरं वाटतं आपल्याला बघून की अरे एवढं आजारी असताना पण शी इज लुकिंग वेल. सो ती पॉझिटिव्हिटी आपण पास करतो आणि हं. काय हरकत आहे म्हणजे पण जनरलीच नाही का, की असं आपण एकदम छान राहिलो, छान वागलो, हसलं, की एक जनरलीच पॉझिटिव्हिटी होते जनरलीच नाही का? होते आणि मला तर वाटतं प्रत्येक स्त्रीनी हे म्हणावं की मैं सुंदर हूँ. सो मैं सुंदर हूँ और मैं सुंदर ही रहूंगी. तर मग ते कुठल्या पण स्टेजला असू दे म्हणजे हं. लहान मुलगी असू दे का नाही तिने सुंदर दिसावं प्रत्येक टप्प्याला सुंदर दिसावं म्हणजे छान राहावं का आणि त्याच्यात काही हार्म नाही आहे किंवा त्याला काही वेळही लागत नाही. आपल्याला फक्त एक छोटीशी थोडीशी तयारी असते आपण खाली पण जात असलो तरी व्यवस्थित जावं. सो इट इट आणि मला असं वाटतं हे स्वतःवर प्रेम आहे ना ते पास ऑन होतंच. म्हणजे हं. मी छान दिसते म्हटलं तुझ्या चेहऱ्यावर आपोआपच स्माईल येणार. यू विल स्माईल ॲट मी. येस. देन वी विल टॉक. सो इट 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 गोज ऑन. सो दॅट इज माय जनरल. नाही, पण ते खूप म्हणजे एक वेगळाच मुद्दा मला म्हणला. मला आवडलं ते, की कशासाठी अव्यवस्थित राहायचं? मी असा एक कुठलातरी जुना पिक्चर बघितलेला, की ती थोडीशी अशी अजागळ असते. मला तर आठवत नाही, बरीच वर्षापूर्वीचा पिक्चर होता. ती खूप अशी अजागळ असते आणि गरिबीतनं वर आली असते. मग मुलगा अमेरिकेत जातो शिकायला वगैरे असं. मग तिथे गेल्यावर सगळेजण तिची हेटाळणी करतात. हं. मग ती येते परत आणि ती बदलते स्वतःला एकदम. अशी छान राहते म्हणजे असं काही उगीचच फॅशन नाही. आणि मग गेल्यावर ती कशी हाऊ शी इज रिसीव्ड खूप छान पिक्चर होता तो. ते एक्झॅक्टली तू तशाच अर्थाचं सांगतेस. आणि मी तुला सांगू म्हणजे माय मॉम ऑल्वेज वॉज लाईक दॅट. म्हणजे तिला असं कोणी आपण आता नाईट गाऊनवर असं खाली गेलो ना, की शी इज टू नाही, नाही असं नाही जायचं. हं. यू हॅव टू ॲटलीस्ट व्यवस्थित. व्यवस्थित म्हणजे एक कुर्ता तरी घाल म्हणजे हं. इट शुड सो सम थिंग्स हॅव कम फ्रॉम देअर आणि द हं. नेचर फ्रेंडली नेचर माय फादर मी तुम्हाला सांगते ना माझ्या घरापासनं ते डोंबिवलीतल्या कोपऱ्यावरचे लोकं माझ्या वडिलांना ओळखतात. ही टॉक टू एव्हरीवन. गिव्ह ॲडवाईस टू ही वॉज यूज्ड टू वर्क इन अ बँक. तर सगळ्यांना भाजीवाल्याला पण भाजी घेताना सांगणार, "हे बघ ₹100 कमवलेस ना, ₹20 सेव्ह कर हां." असं प्रत्येकाला इथे खातं उघड. सो एव्हरीवन नोज हिम ॲज अन बँक मॅनेजर. सगळं पूर्ण डोंबिवली. सो दॅट नेचर हॅज कम फ्रॉम हिम. हं. सो ते हे नकळत पण आपले आई-वडील इतकं काही आपल्याला देत असतात ना खूप, खूप. अँड द काइंड ऑफ सपोर्ट म्हणजे आय वॉज अ स्पोर्ट्स पर्सन. आय वॉज हो. ऑल्सो ऑल्वेज इंटू स्पोर्ट्स. मीन्स स्कूलमध्ये पण अ, कबड्डी कॅप्टन होते काय आणि सांगते? कबड्डी म्हणजे एकदम असं हो, असे काही छोटं-मोठं नाहीच. त्यामुळे त्यामुळे स्ट्रेंथ धरून पाहिजे. धुणं-बिणं हे पण करायचे. जाऊन ह्या मैत्रिणीला ह्या मुलांनी छेडलं, लगेच जाऊन आमची एक गँग होती, डॉबरमॅन गँग तिला काय म्हणायचे. डॉबरमन गँग आम्ही 5 मुली मुलींची? होतो. बरं. त्या इतक्या टार्गट होतो ना म्हणजे कुठल्या शाळेत? धिस इज महिला समिती स्कूल ठाकुर्ली. बरं. हं. तर काहीही झालं वी ऑल वेअर इंटू स्पोर्ट्स. हं. त्यामुळे आम्हालाच फक्त शॉर्ट्स आणि शॉर्ट्स टी शर्ट फक्त आम्हाला अलाउड. अलाउड होतं. तर तर ते एक ॲडव्हान्टेजच होतं. त्यामुळे आम्ही एकदम असं गुंडासारखे शॉर्ट्स टी शर्टमध्ये पूर्ण दिवस कॉरिडॉरमध्ये फिरायचो आणि हं. मग हे यांनी काहीतरी केलं, त्यांनी काहीतरी मग गेलं, धुतलं, झालं, काय मारलं सांगते? आणि कबड्डी प्लेयर त्यामुळे किक जी बसायची टपाटप ते ते एक पण ॲडव्हान्टेज तुझ्या होतं. अंगयष्टीकडे बघून वाटत नाही असं नाही काहीतरी हे तू आता जरा आता एकदम अशी नाही तर ते स्पोर्ट्सची जी हे होती ना त्यामुळे कायम फिटनेस रोजचा एक रूटीन एक्सरसाइज किंवा 1 तास तरी काहीतरी एक्सरसाइज हे जी सवय लागलेली हं. डिसिप्लिनची ती सवय पुढे पण कॅरी फॉरवर्ड झाली. म्हणजे काहीही होऊ दे यू विल नॉट बिलीव्ह मी हॉस्पिटलमध्ये होते माझ्या मुलाबरोबर तरी पण मी नर्सला सांगून 1 तास जाऊन पटकन रन करून यायचे. मग अजूनही तू आता सध्या फिटनेस रुटीन काय आहे तुझं? आत्ता मी रनिंग थोडं कमी केलंय बिकॉज ऑफ थँक्स टू आवर पोल्युशन लेव्हल्स आणि थँक्स टू आवर रोड्स. तर रनिंग खरंच नॉट ॲडवायजेबल इन दिस कंडिशन्स बट आय हॅव स्टार्टेड एरियल योगा नाऊ. अरे वाह! सो आय एम डुईंग एरियल योगा अँड व्हेरी हॅपीली डुईंग वॉव! आता इन्स्ट्रक्टर चा कोर्स करते सो सून आय विल बी अन टीचर एरियल योगा टीचर. वॉव! आणि आता स्विमिंग चालू आहे आता स्कुबा डायव्ह चं सगळं झालंय त्यामुळे स्विमिंग आणि हे सगळं रुटीन चालूच आहेत. बाकी हे हे म्हणजे हे एक वेगळं जग आहे आणि तुझं ते फिल्म, ॲडव्हर्टाइजमेंट हे तर कंप्लीटली वेगळं जग आहे. कंप्लीट वेगळं ॲक्चुअली काय
तेच आहे का इफ यू वॉन्ट टू डू फिल्म्स और म्हणजे ॲडव्हर्टायझिंग फिल्म्स हे फील्डच असं आहे ना विच रिक्वायर्स लॉट ऑफ टाईम, लॉट ऑफ एनर्जी टू डू. एक फिल्म करताना आम्ही 16-16, 18-18 तास काम करतो. देर इज नो रूटीन, देर इज नो फूड का रूटीन और एनिथिंग. मग अशा वेळेला व्हॉट इज गोइंग टू कीप यू गोईंग इज युअर फिटनेस लेवल. नाहीतर मग तुम्ही ढासळतात. मग तुम्ही आणि वेन यू आर इन टू प्रोडक्शन अँड वेन यू हॅव सच अ क्रिएटिव्ह हजबंड, यू नीड टू बी फिट. कारण त्याच्या मागे उभं राहून त्याचं सगळं तो म्हणेल सी ऑन सेट ही इज इन अ डिफरंट वर्ल्ड. हो म्हणजे का? मूवीचं काम सुरू झाल्यावर ते क्रिएटिव्ह थिंकिंग, रायटिंग हे सगळं सुरू झाल्यावर तो त्या दुनियेत असतो. सो त्यामुळे आपल्याला आणि मला बरोबर कळतं की आता ही विल नॉट बी विथ मी नाव, ही इज नॉट देअर. सो आय हॅव टू हँडल हिम ऑल्सो अँड आय हॅव टू हँडल एव्हरीथिंग. आणि म्हणजे तुम्ही बोलता बोलता पण तुम्हाला कळेल की आता तू आता सपोज तुझ्याशी बोलता बोलता ही गेट्स अ पॉईंट ना हं, काहीतरी, हं. तर तो तिकडनं पण ट्रान्समध्ये जातो की ह्या पॉईंटवर काहीतरी होऊ शकतं. काहीतरी देन ही विल गो. मग आपल्याला म्हणायला लागतं म्हणजे बऱ्याच इंटरव्ह्यूमध्ये तर मी असं केलं रवी मग असं रवी पण हां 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 येस येस तो काय परत येतो का? काय म्हणत होता असं. तर ती क्रिएटिव्हिटी कुठे सुरू होईल ना ह्याचं काही नेम नाही आहे. म्हणजे इवन माझ्या वडिलांनी ॲक्च्युली खूप आधीच रवीला ओळखलेलं की ही इज टू ब्रिलियंट. म्हणजे आमचं कोर्टचे वी गॉट मॅरिड आता 25 वर्ष झाली आहेत लग्नाला आणि त्याच्या आधी 8 वर्ष वी वर इन टू कोर्टशिप. हो, मग ते तुमची लव्ह स्टोरी सांग ना. लव्ह स्टोरी आमची खूप धमाल आहे. सांग, सांग. आवडेल. ॲक्च्युली आय वॉज इन 12th आणि रवी माझ्या भावाचा फ्रेंड आहे. सो तो ही किती तुझ्यापेक्षा किती 3 इयर्स. 3 3 इयर्स. इयर्स. सो ही वॉज इन जे दॅट टाईम आणि जे स्कूल ऑफ आर्ट. जे स्कूल ऑफ आर्ट्स या. आणि तो आमच्या घरी यायचा. ही यूज टू डान्स तेव्हा तो. हो. आणि तो माझ्या भावाला डान्स शिकवायला आमच्या घरी यायचा. आणि आय वॉज अ क्लासिकल डान्सर. तर मला हे असं So you are a classical dancer, आय एम which you have still not told. आय एम अ कुचिपुडी डान्सर. आणि Wow. and I used to dance since 5th standard. I used to do all that appalam chappalam type of dance. तर डान्स एकदम पॅशनेट अबाउट डान्सिंग. मी आत्ता पण असं उठलं की लगेच सुरू होईल. सो आय यूज टू डान्स अँड पण मी असं थोडं क्लासिकल फोक या साईडला होती. आणि रवी आणि हे लोक सगळे ब्रेक डान्स वगैरे करायचे. सो मला खूप आवडायचं, अजिबात आवडायचं नाही काय हे नाचतात असे. आणि ही इज टू कम टू माय हाऊस अँड ही लाईक्ड मी. बरं. सो ऑन अ व्हॅलेंटाईन डे ही प्रपोज्ड मी. आणि त्यांनी मला इतकं गोड ग्रीटिंग कार्ड दिलेलं माझ्याकडे अजूनही आहे. ते दिलं आणि ही वेंट अँड पण तेव्हा तुझं वय काय होतं? आय वॉज इन 12th. अच्छा हां. आणि आणि सरळ त्यांनी प्रेमात पडला. प्रपोजच केलं. हां. तर तर मग मी काय पण तेव्हा तुला फीलिंग्स होती का? मला काही फीलिंग्स नव्हते. आय वॉज लाईक की अरे काय हे, त्यांनी लिहिलेलं आणि इफ यू लाईक मी टर्न बॅक. तर मी काय टर्न बॅक वगैरे हे केलं एकदम नाही. famous झालं. आय जस्ट वेंट. तेव्हा मी टर्न बॅक. काय ते होतं तेव्हा टायपिंग आणि काय शॉर्ट हँड. हां, हां. आय हॅज टू लर्न शॉर्ट हँड दॅट टाईम. तर आय वेंट फॉर माय क्लास अँड देन ही वॉज लाईक की अरे हिने बघितलं पण नाही, हिने ग्रीटिंग She पण never नाही turned back. शी नेव्हर टर्न. गेलं म्हणजे माझा चान्स गेला. आणि देन त्यांनी माझ्या भावा थ्रू निरोप पाठवला की अरे बघ काय बोलतीये का. तर सोडलं नाही तुला. माझ्या भावाने अजूनच हे काय मेरी बहन आहे तू क्या ये ग्रीटिंग देत आहे ऑल ते सगळं झालं. मग देन आय टोल्ड हिम नाही आय वॉन्ट सम टाईम. आय टूक मस्त 10 दिवस घेतले. रवीचं असं मजनू झालेलं, दाढी काय बिडी सांगते? वाढलेली. आणि मग तो माझ्या घराच्या फेऱ्या मारायचा. हे मला जाम म्हणजे जरी तुम्ही फिल्म लोक हे जरा खूप खूप अगदीच फिल्मी वाटतंय. अगदीच. आणि हां. कुठल्यातरी ते पिक्चर मध्ये टाकलं असेल ना आहे त्याने? टाइमपासमध्ये आहे. आहे का? हां. हां, हां. आणि ही वॉज लाईक दॅट ओन्ली. म्हणजे तो असा दगडू टाईपच होता. म्हणजे एकदम काय टाईप? दगडू आमचा जो दगडू? कॅरेक्टर आहे हां, टाइमपासमधला. हां, हां. तर त्या म्हणजे इट्स व्हेरी सिम्पल. स्लीपर घाला, हे घाला. आणि आमच्या घरचं थोडंसं असं सोफेस्टिकेटेड वातावरण होतं. म्हणजे वी हॅड द टेबल मॅनर्स हे ते असं सगळं. तर म्हणजे टोटली अपोजिट पर्सनॅलिटीज. तर मला असं झालेलं की बापरे काय आपलं काय जमणार नाही. मग देन आफ्टर 10 days समहाऊ आय फेल्ट की नाही ही इज गुड. का मी जेला गेले. आय सॉ हिज वर्क अँड ऑल दॅट. वाय तू कशाला गेली जेजेला? त्याचं ॲन्युअल गॅदरिंग होतं. अच्छा म्हणजे आणि तुला पण इंटरेस्ट हां, होता. आय वॉज इंटरेस्टेड. नाही वी ऑल फ्रेंड्स वेंट. देन वेन हां. आय सॉ हिज वर्क आय वॉज हं. झॅप्ड की अरे हा दिसतो त्याच्यापेक्षा म्हणजे खूपच वेगळा आहे. हं. हिज वर्क ही वॉज व्हेरी ब्रिलियंट. हं. आणि त्या वर्षी त्याला अवॉर्ड मिळालेलं फॉर हिज कसलं? जे-जेमध्ये एक एक्झिबिशन होतं. हं. आणि त्या एक्झिबिशनला प्रत्येक डिस्प्लेला अवॉर्ड हं. असतो. तर ह्याला सेकंड अवॉर्ड मिळालेला फॉर हिज डिस्प्ले.
तर ते सगळं झालं. देन आय टोल्ड हिम येस. देन आय पुट माय कंडिशन्स की असं आहे, तसं आहे. मग तू हे नाही करायचं, ते नाही करायचं. काय काय होत्या नाही, कंडिशन्स? आय डिडंट लाइक स्मोकिंग. सो आय टोल्ड फर्स्ट थिंग नो नो स्मोकिंग. स्मोकिंग. आणि इफ इट इज अ कमिटमेंट देन इट शुड बी अ प्रॉपर कमिटमेंट. मी काय असं थोडे दिवस टाईमपास केला आणि मग सोडलं असं काही नाही आहे. वी हॅव टू म्हणजे इट इट इज यू विल हॅव टू बी कमिटेड टू मी फॉर एव्हर. देन ही वॉज फॉर एव्हर. हां, याह. देन ही वॉज ओके विथ दॅट. ही वॉज फाईन अँड दॅट हॅपन्ड. म्हणजे ऑफकोर्स, अ, ऑफकोर्स. पण 12वी म्हणजे तसं लहानच. आई-वडिलांनी काही आक्षेप नाही घेतला? नाही, आफ्टर 6 मंथ्स माझ्या घरी कळलं. मग माझ्या भावाला खूप फायरिंग झालं असं. आणि मला पण खूप फायरिंग झालं, की बिकॉज माय फादर वॉज व्हेरी अँबिशियस अबाउट माय स्टडीज अँड माय आणि हे काय ह्याच्या हां, भानगडीत हे काय आहे? ह्याच्यात पडू नकोस आणि मग देन लक्ष नाही लागणार वगैरे, वगैरे, वगैरे. बट देन नोईंग रवी, मी जसं म्हटलं माय फादर त्यांनी त्याला ओळखलं हं, माझ्यापेक्षा जास्त. हं, हं. आणि त्यांना लक्षात आलं, की ह्याला जर चॅलेंज दिले ह्या मुलाला, तर ही कॅन डू वंडर्स. हं. सो त्यांनी म्हटलं, की ठीक आहे, तुला माझी मुलीशी लग्न करायचं किंवा व्हॉट एव्हर यू वॉन्ट टू कंटिन्यू विथ हर. देर आर ओन्ली 2-3 थिंग्स. फर्स्ट, अकॅडमिकली शी शुड परफॉर्म. दॅट इज अ चॅलेंज फॉर हर. करियर वाईज शी शुड डू वेल. आणि यू शुड बाय अ हाऊस फॉर हर. लग्नाआधी तुझ्याकडे स्वतःचं घर घर पाहिजे. पाहिजे. छोटं का असेना, पण पाहिजे. माझं त्यांचं असं ठाम मत होतं, की घर स्वतःचं असलं, की आपण त्याच्यामध्ये राहून आपण वाटेल म्हणजे चटणी भाकरी खाल्ली तरी कोणी बघायला येत नाही. पण एक छत पाहिजे. आणि दॅट चॅलेंज रवी टूक. रवी बोलला, की मी घर करून दाखवणार. आता घर करायचं म्हणजे ऑटोमॅटिकली तुला परफॉर्म करायला लागणार तुझ्या ह्याच्यामध्ये अकॅडमिक्स. देन यू हॅव टू परफॉर्म, हॅव अ गुड जॉब. अँड देन आणि रवी डिड एव्हरीथिंग. म्हणजे त्याच्यानंतर कन्सिस्टंटली ही गॉट अवॉर्ड्स इन हिज फॉर हिज आर्ट. अँड देन ही वॉज म्हणजे त्याचा रिझल्ट लागायच्या आधीच त्याला जॉब मिळाला उल्कामध्ये, विच वॉज द टॉप मोस्ट एजन्सी. अँड देन विदिन म्हणजे मी आय थिंक 5 years ऑफ अ कोर्टशिप वी हॅड अ हाऊस. त्याच्यानंतर मग 2 वर्ष ते घराचं सगळं करून मग आम्ही लग्न केलं. खूपच मस्त आहे. खूप म्हणजे छान. आमचं कोर्टशिपमध्ये रोमॅन्स थोडा कमी होता, पण खूप असं प्लॅनिंग होतं, की कसं आपण घर घेणार, कसं आपण. पण ते पण पण दॅट वॉज रोमॅन्टिकच आहे ना. दॅट हाऊ वॉज. यू बिल्ड युअर ड्रीम टुगेदर. आणि त्यातूनही मग आम्ही त्याच्या पुढचे ना, आता आपण टेरेस फ्लॅटच घेऊया. म्हणजे एकतर आधीच चॅलेंजिंग होतं घर घेणं, त्यात अजून टेरेस फ्लॅट. मग तो शोधण्याच्या मागे एवढा वेळा ते एक अकेला दो दिवाने शहर में अशी सगळी गाणी ऐकून ऐकून आम्ही शेवटी आबुदाना ढूंढता है वगैरे करत एक टेरेस फ्लॅट डोंबिवलीत घेतला. अरे वाह! अँड देन वी गॉट मॅरीड. खूपच मस्त. एकदम फिल्मी स्टोरी आहे. एकदम फिल्मी स्टोरी. येस. आणि रवीच्या घरचे पण खूप गोड होते. त्यामुळे हं. दे ऑल्वेज त्यांच्यासाठी असं झालं, की अरे वाह! ही मुलगी. अँड आई आणि बाबा कोऑपरेटेड सो मच. इट वॉज अ गुड टाईम. देन मग तू तुझं तुझं करियर कसं सुरुवात केलीस? देन आय डिड CS इंटर. सी-एस. हां. आणि कंपनी सेक्रेटरी. फायनल होतं अरे माझं. वाह! आणि त्याच्यात पण रवीचा हात आहे. आय वॉज डुईंग माय फायनल्स. आणि मी पहिल्यापासूनच थोडी अशी बारकुडी होती बिकॉज ऑफ ॲज आय सेड स्पोर्ट्स आणि सगळं हं. होतं. तर ती CS ची पुस्तकं, हो. तर मी अशा 2 उश्या ठेवायची आणि असा अभ्यास करायची. तर तो आला ना, की नेहमी मला चिडवायचा, "हे काय आहे? हे तू मरून जाशील या पुस्तकाच्या खाली. हे काय तू कधी कसं." आणि ही वॉज फ्रॉम जे. तिकडे पुस्तकांचा काही संबंध नाही आहे. ओन्ली कलर्स. एवढंसं काहीतरी एक वही घेऊन जायची ती लोकं. तर मला खूप चिडवायचे, "तुझी बॅग काय? तुझं हे काय?" आणि त्याच्यावरून माझं असं ना मल्टीटास्किंग तेव्हापासून होतं. आय यूज्ड टू गो टू कॉलेज, देन माय इंटर्नशिप CSचा. त्याच्यानंतर मी म्हणजे माझा एक क्लास होता तो करायची. मग मी रात्री डान्स क्लासला जायचे. तिथून घरी जायचे. सो असा तो माझा दिवस संपायचा. त्याच्यामध्ये रवीला पण भेटायचं असायचं. सो हा एक ॲडेड हे होतं. सो माझा दिवस असा पूर्ण खूप लेट संपायचा. तर तो म्हणायचा, "अरे तू का करतेस ते? यू विल नॉट. तू माझ्याशी लग्न कर. आपलं लग्न झालं ना, की मी तुला बॉस बनवतो. आय विल मेक यू एन एंटरप्रेन्योर. व्हाय यू वॉन्ट टू डू दिस?" देन म्हटलं, "नको, मला माझा अभ्यास करू दे." देन वी गॉट मॅरीड अँड देन ही सेड, मग माझं फायनल होतं तेव्हा. मी से फायनल-बिनल काय करू नको. वी स्टार्ट आवर ओन एजन्सी. सो आय वॉज नॉट फ्रॉम ॲडव्हर्टायझिंग बॅकग्राऊंड. बॅकग्राऊंड. आय न्यू ऑल फायनान्स अँड टॅक्सेस अँड एव्हरीथिंग. सो देन ही सेड की यू स्टार्ट डूइंग मार्केटिंग. हं. Because I was very good in public relations. I was very good in talking, connecting to people. So हे करून मी मीडिया मार्केटिंग सुरू केलं.
आणि आफ्टर मॅरेज आय थिंक वी स्टार्टेड आवर एजन्सी. तेव्हा आम्ही क्रिएटिव्ह करायचो फक्त. आणि आय गॉट प्रेग्नंट फॉर माय फर्स्ट चाइल्ड. मग म्हटलं आता हा 9 महिने मी करू काय आहे? सो आय स्टार्टेड लर्निंग अबाउट सगळ्यांशी बोलून भेटून सगळं तयार ठेवलेलं फील्ड. आणि ॲज ॲज अथर्व टर्न्ड 6 मंथ मी क्लायंटला माझा मीडिया प्लॅन प्रेझेंट केला. इट गॉट हं. अप्रूव्ड अँड दॅट वे इवन द मीडिया थिंग स्टार्टेड. मीडिया मार्केटिंग, ॲडव्हर्टायझिंग सगळं एकदम असं बूममध्ये चालू झालं. सो इट वॉज ही वॉज 1 इयर आय थिंक. अथर्व वॉज 1 इयर या. अँड वी स्टार्टेड आवर एजन्सी आता. आणि तेव्हा तू डोंबिवलीतच होतीस, तेव्हा तिथून सुरुवात डोंबिवली येस. केलीस. सो आय यूज्ड टू रश. मला आय यूज्ड टू फीड हिम, गो डू क्लायंट मीटिंग, come back, धाव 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 धाव, अगेन गिव्ह हिम द अनदर फीड, देन गो अँड डू. तेव्हा माझे एक छोटेसे कॉम्प्युटर क्लासेस पण होते. आय यूज्ड टू टीच हं. स्कूलच्या मुलांना मी कॉम्प्युटर शिकवायची. दॅट टाइम कॉम्प्युटर वॉज खूप होतं. खूप होतं. बरोबर. शाळेत अगदी ह्याच्यामध्ये सुरू झालेलं. तर माझ्या आईच्या घरीच आम्ही एक सेटअप केलेलं. सो आय यूज्ड टू टीच स्मॉल किड्स कॉम्प्युटर. मग ते क्लासेस करायचे. सो सो इट्स फन. अर्निंग्स फ्रॉम स्मॉल स्मॉल थिंग्स तेव्हापासूनच तुझी एंटरप्रेन्योरशिप सुरू झाली. सुरू झाली. हो. आणि देन इट डेव्हलप्ड. वी गॉट गुड क्लायंट्स. देन वी केम अक्रॉस केसरी ट्रॅव्हल्स, अभ्युदय बँक, अमरारी पेठे ज्वेलर्स. आत्ता 23 वर्ष झाले वी आर सर्विंग देम. सो इट्स लाईक अ फॅमिली नाव. इट्स लाईक आणि देन एव्हरीथिंग ग्रू. देन वन फाईन डे रवीला असं वाटलं की मी उल्कामध्ये काम करतोय, तुझं हे चाललंय, तर आय एम जस्ट टायर्ड, आय वॉन्ट टू डू फिल्म. मग तेव्हा असा परत एक असा व्हॅक्यूम तयार झाला. आय वॉज स्टन्ड. म्हटलं फिल्म. मग म्हटलं ठीक बट आहे. ही मस्ट बी हॅव बीन ऑलवेज थिंकिंग अबाउट इट, नो? ही वॉज थिंकिंग. ॲक्च्युअली नटरंगचा प्रोसेस टूक 3 इयर्स. ओह! बिकॉज दॅट इज द फर्स्ट फिल्म? दॅट इज द फर्स्ट टाइम. काय सांगते? हो हो. फर्स्टमध्येच आम्ही मारला हो. सिक्सर. नटरंग फर्स्ट अटेम्प्ट दोघांचाही. हो, दोघां. ॲज अ ॲक्च्युली प्रोड्युसर. नटरंग वॉज लाईक की जेव्हा नटरंग झाली ना त्याच्या आधी मराठी इंडस्ट्री वॉज गोईंग डाऊन. आणि असे मूवीज बनवत होते की नो वन वॉज वॉचिंग दोज मूवीज. दॅट वरी मेड अस थिंक ऑफ मेकिंग फिल्म्स. की अरे काय चाललंय, सगळे हिंदी आणि इंग्लिश मूवीजकडे टर्न करत आहे, मराठीचं म्युझिकही कोणी ऐकत नाही. वेअर एज वी हॅड सीन अन एरा वेअर मराठी इंडस्ट्री वॉज ब्लूमिंग लाईक एनिथिंग. सगळे सुपरहिटवर सुपरहिट होते. आणि त्याच्यानंतर जो डाऊनफॉल आला, मग रवी म्हटलं की मला असं काहीतरी करायचं आहे मेघा की यूथ विल कम टू द थिएटर अँड वॉच मराठी मूवी. सो देन आय सेड ओके, यू स्टार्ट द प्रोसेस, नो वरीज. तर आणि मला वाटलं तो जॉब करून करेल. पण नंतर नंतर जेव्हा मला कळायला लागलं की इट वॉज सो स्ट्रेसफुल. कारण नेवर हॅव सीन द प्रोसेस ऑफ मेकिंग फिल्म. तर त्यामुळे असं वाटलं की होईल हे काय. देन आय टोल्ड हिम की हे नाही होते रवी, यू आर गेटिंग स्ट्रेस्ड आणि फ्रस्ट्रेटेड. देन सेड आय वॉन्ट टू लीव द जॉब. हो. आता छान वॉज ऑन अ गुड पोझिशन, छान पगार येत होता घरी, सगळं सुखी होतं, 2 मुलं. अँड देन ही सडनली सेड आय वॉन्ट टू लीव्ह. देन आय सेड की बिग ओके. डिसिजन. या, इट वॉज अ बिग डिसिजन. बट द चेंज वॉज निडेड. कारण त्याचे मला ते बघवत नव्हतं द वे ही वॉज. आणि ते काय होतं माहिती का, आपण फ्रस्ट्रेटेड असतो तर आपण ॲडव्हर्टायझिंगमध्ये पण चांगलं काम नाही करू शकत. मग देन वी सेड की ओके, टेक अ ब्रेक, लेट्स डू वन मूवी. इफ इट वर्क्स फॉर अस वी विल चेंज द फील्ड, अदरवाईज विल गो बॅक टू ॲडव्हर्टायझिंग. आणि सगळ्यात बेस्ट पार्ट वॉज दॅट की उल्का जिथे तो काम करत होता ना, त्यांनी पण त्याला हे सांगितलं, तुला रवी, दिस इज एक्सपेरिमेंट, यू वॉन्ट टू ट्राय, यू गो, बट इफ इट यू फेल, दिस पोझिशन इज देअर फॉर यू. अँड दे केप्ट दॅट. त्याची जी केबिन होती त्यांनी 1.5 वर्ष तशीच ठेवलेली. दॅट वॉज होपिंग की ही विल कम बॅक. आफ्टर द रिलीज ऑफ नटरंग हिज बॉस केम अँड टोल्ड, आता तू काही परत येत नाही. नाही, बट देन दॅट वॉज द प्रोसेस. दॅट वॉज हाऊ इट स्टार्टेड. आणि मग तू आम्ही प्रोड्युसर होतीस ना त्याची. हो. मग तेव्हा काय काय स्टोरीज घडल्या, नाही, काय ॲक्च्युली चॅलेंजेस आले? रवी, आम्ही वी वर टोटली न्यू इन टू द इंडस्ट्री. फक्त आमच्या कॉन्टॅक्टमध्ये झी होतं, कारण वी यूज टू डू झी का ॲडव्हर्टायझिंग. रवीचं उल्का थ्रू झी अकाउंट होतं, त्यामुळे त्याला काही लोक झीमधली माहिती होती. सो त्यांनी सो दे केम फॉरवर्ड. दे सेड की तुला करायचं आहे, तू कर, वी विल सपोर्ट यू. पण देर वॉज नो प्रोडक्शन हाऊस हू वॉज रेडी टू हेल्प अस. देर वॉज नो वन हू वॉज. तर आम्हाला असं झालं की आपल्याला जर करायचं असेल तर आपल्याला स्वतःला करायला लागेल. मग मी रवीला म्हटलं की ठीक आहे, यू डू द डायरेक्शन थिंग, नाहीतरी तुझ्यासाठी पण नवीन आहे, तर मी पण लर्न करते. आय लर्न प्रोडक्शन. आणि मग
मग एकेकाला भेटून काही लोकं इंडस्ट्रीतली पुढे आली. दे हेल्प्ड अस. दे शोड अस हाऊ टू डू बजेटिंग, हाऊ टू डू माणसं कशी भेटतील आणि ॲडव्हर्टायझिंगची आमची सगळी टीम होती. बिकॉज वी यूज्ड टू डू ॲड्स त्याच्या आधी. तर ॲडव्हर्टायझिंगची सगळी टीम बोलली, की "अरे, आप लोग भी एक्सपेरिमेंट कर रहे हो, तो हम लोग भी आ जाते हैं." एंड दे जॉइन्ड. सो द होल नटरंगची होल टीम वॉज फ्रॉम ॲडव्हर्टायझिंग बॅकग्राऊंड. सो जर तुम्ही नटरंग पुन्हा बघितलं आता, तर इफ यू सी द स्मॉल स्मॉल सीन्स आर लाईक अ कंप्लीट ॲड. आणि त्याचं एडिट पण तसंच झालं एकदम मॉडर्न वेनी, की ॲज इफ एक एक सीन इज अ कंप्लीट ॲड. एक एक ॲड म्हणजे तुम्हाला असं कुठलेच तो सीन इनकम्प्लीट नाही वाटणार. कम्प्लीट बाय कंप्लीट इटसेल्फ. बाय इटसेल्फ. सो त्या स्टाईलने तो केला. वी डिसाइडेड ओनली की आपल्याला वेगळं आणायचं आहे, तर वी लेट्स गो इन अ व्हेरी स्टायलिश वे. इवन अप्सरा आली गाण्यामध्ये, म्युझिकमध्ये हार्मनी, देवर व्हायोलिन्स यूज, असे काही इन्स्ट्रुमेंट्स यूज केले जे मॉडर्न इन्स्ट्रुमेंट आहे, बट वी वर रिप्रेझेंटिंग तमाशा. सो तरी दॅट ब्लेंड वर्कड. म्हणजे यूथला थिएटरमध्ये आणण्यासाठी किंवा यूथच्या ह्याच्यामध्ये म्युझिक लिस्टमध्ये नटरंगची गाणी बसण्यासाठी जे काही करावं लागेल ते सगळं वॉज डन. अँड देन ॲक्च्युली माझं कॉस्ट्युम डिझायनिंग पण तिथूनच सुरू झालं. काय सांगते? आणि आम्ही तो एक वेगळाच किस्सा आहे. आम्ही एका कॉस्ट्युम डिझायनरला हायर केलेलं. इट वॉज अ वेल नोन पर्सन अँड ऑल. अँड द पर्सन डिडंट टर्न्ड अप. ज्या दिवशी शूटच्या दिवशी सकाळी आम्ही सगळे सेटवर पोचलो आणि ही वॉज नॉट देअर. लकीली आय वॉज इन्व्हॉल्व इन द कॉस्ट्युमचा प्रोसेस सिन्स डे वन विथ हिम. कारण त्यामुळे मला माहिती होतं अतुल काय घालणार आहे, सोनाली काय घालणार आहे, फर्स्ट सीनला काय कॉस्ट्युम्स, हे सगळं बिकॉज आय वॉज इन्व्हॉल्व मला माहिती होतं. आणि त्या दिवशी मी म्हटलं की नाव आय एम द कॉस्ट्युम डिझायनर. सो सगळं स्टॉकमध्ये होतं, ते सगळं पण घेतलं. तयार नव्हतं काही. काही तयार होत्या गोष्टी. पण त्याचे कॉस्ट्युम्स आर म्हणजे व्हेरी डिफरंट, डिफरंट, व्हेरी डिफरंट. व्हेरी डिफरंट. देन आम्ही काय करायचं, हाफ डे शूट करायचे, मी शेड्यूल करून द्यायचे. देन हॅज टू रश इन टू द मार्केट. कोल्हापूरच्या मार्केटमधनं मी उचलून आणायची. मग हो. त्याला टॅनिंग करा, कारण ते सगळं पिरियड आणि शेतकरी आणि अशी लोक, ते फाडा, ते टॅन करा, ते जुने करा, असं सगळं करून शिकलीस पण तू ऑन द जॉब. ऑन द हे मी कुठेतरी ते डान्स हेल्प केलंय, कारण आय वॉज डुईंग लॉट ऑफ स्टेज परफॉर्मन्सेस. आय वॉज इन टू ड्रामा ऑल्सो. तर ह्या सगळ्या गोष्टी ज्या आपण कॉलेजमध्ये करतो किंवा त्या पिरियडमध्ये करतो, आणि ते सगळं हेल्प करतं तरी इथे. पण दिस इज म्हणजे हे खूप हे स्पेसिफिक खूप झालं. स्पेसिफिक आहे. त्या पिरियड मधला जाऊन त्याचे कॉस्ट्युम्स डिझाईन करणं. आणि मेन म्हणजे खूप लोकांच्या ह्या चुका होतात, की शेतकरी म्हटलं पांढरा कुर्ता पायजमा घालतात आणि संपलं. म्हणजे तो शेतकऱ्याचा एवढा पांढरा कचकची नसतो कुर्ता पायजमा. सो त्याला ॲटलिस्ट टॅन करा, त्याला कुठेतरी फाडा, हे करा. म्हणजे मी तर नंतर म्हणजे कोल्हापूरच्या अशा गल्ल्यांमध्ये जायचे, नवीन साडी घेत होते आणि ॲज टू गिव्ह टू दोज लेडीज, आणि तुमची द्या मला. जुनी साडी द्या, काय सांगते? असे करून विभावरीच्या साड्या आणल्यात. सो ह्या सगळ्या गोष्टी, इट वॉज आय मीन आफ्टर द होल प्रोसेस ऑफ नटरंग, अँड वी गॉट नॅशनल अवॉर्ड फॉर दॅट. आफ्टर वी वर लाईक की अरे चला, वी आर ग्रॅज्युएटेड विथ ऑनर्स नाव. पहिल्याच पिक्चरला डायरेक्ट नॅशनल अवॉर्ड म्हणजे काही इट्स अमेझिंग नाही का? अमेझिंग. इट वॉज अ लर्निंग. मी आणि रवी तेच म्हणतो की आपण चुका केल्या आहेत, आपण खूप काही हे केलं आहे, पण आपण नेहमीच जसं आपण काहीतरी शिकायला गेलो असतो, तर आपण हेच सगळं केलं असतं. आणि सो नटरंग वॉज द बेस, आणि वी डीड इट वेल. सो अँड देन द जर्नी स्टार्टेड. देन वी थॉट की मग म्हणजे माझी तरी लगेच दुसरा मूवी करायची हिंमत होत नव्हती, कारण फायनान्शियली थोडंसं क्रायसिस आले. नटरंगमध्ये आम्ही काही इन्व्हेस्ट पण केलेलं. मग देन आय वेंट बॅक टू ॲडव्हर्टायझिंग, अँड रवी डिड बालगंधर्व. हो, आणि अनदर एपिक. एपिक, या. अँड देन अगेन बालगंधर्व गॉट नॅशनल अवॉर्ड. सो देन ही वॉज लाईक की मेघा, हे गणित जुळतंय. पण त्यालाच पण कॉस्ट्युम डिझाईन तूच नाही केलं. नाही नाही बालगंधर्व आय वॉज नॉट इन्व्हॉल्व. पण तू ऑलरेडी ऍड्स. ॲडव्हर्टायझिंग होतं, आणि माझं सेकंड चाइल्ड म्हणजे ही वॉज नीडिंग, ही वॉज नॉट वेल, तो ही वॉज नीडिंग माय. ॲक्च्युली त्याचं लहानपणापासून सुरू झालेलं थोडं विच ट्रिगर्ड लेटर. तर देन आय टूक अ 1 year. म्हणजे त्याला म्हटलं तू हे कर. आणि अँड अगेन ॲज आय सेड, फायनान्शियली वी वर नॉट स्टेबल. तर थोडंसं हे होणं पण गरजेचं होतं. सो वी टोटली आय शिफ्टेड टू ॲडव्हर्टायझिंग. ही डीड बालगंधर्व. अँड देन मग झाल्यानंतर असं झालं की काहीतरी असं केलं पाहिजे की आता परत टू मेक आवर मार्क. देन वी केम विथ बालक पालक.
दॅट वॉज एन छान होतं पण ते. बालक पालक वॉज एन म्हणजे आणि इट अगेन माय सन ॲज अ सेड मी हं. ते त्या एजमध्ये जात होते. त्याच्या एका प्रश्नाने हे सुरू झालं बालक पालकचं थिंकिंग हं. की ही वॉज गेटिंग इन टू प्युबर्टी ही वॉज गेटिंग इन टू मग ते जे छोटे छोटे त्याला प्रश्न पडत होते आणि ही वॉज नॉट आस्किंग अस आम्ही त्याला खोदून खोदून विचारत होतो तुला काय असं होतंय का तसं होतंय का वगैरे हं. तर मी म्हटलं अरे ही मुलं बोलत नाहीत पॅरेंट्सशी सो दिस इज अ कन्सर्न दॅट वी हॅव टू रेज अँड देन म्हणजे अक्षरशः आम्ही असं कॉफी पित होतो दोघं आणि रवी मला बोलला की अरे काय तुला असं काही बोललाय का अथर्व कधी म्हटलं मला कसा बोलेल तुला काय बोललाय तुला का हां. तर म्हणे की नाही मग असं बोललं पाहिजे ना त्यांनी म्हटलं अरे नाही बोलत मुलं मग ते कसे फाइंड आउट करत असतील सो हं. देअर स्टार्टेड जसं मी म्हटलं की रवीचा हं. क्रिएटिव्ह माइंड कुठेतरी आणि त्यांनी हा नाटक बघितलं बालक पालक येस दिस इज द वन थिंग वी शुड कम अप विथ आणि देन हॅपन बालक पालक अगेन इट गॉट मेनी अवॉर्ड्स आय गॉट अवॉर्ड फॉर कॉस्ट्युम डिझायनिंग इन बालक बालक पालक पालकमध्ये. सो मग तुम्ही मला असं अवॉर्ड विनिंग कपल आहात. नाही का? नाही असंच काम करायचं ना ज्याला अवॉर्ड मिळतील नाही तर नाही करायचं नाही पण त्याला एक वेगळ्या लेव्हलचं टॅलेंट लागतं ना आणि नुसतं टॅलेंट नाही, ती क्रिएटिव्हिटी, ती पॅशन आणि एक्सपर्टीज या सगळंच लागतं ना? येस आणि येस पॅशन अँड हार्डवर्क मी हार्डवर्क. देर इज नो लुकिंग बॅक म्हणजे हे आत्ता चला एवढं झालंय तर आता आपण रिलॅक्स होऊ शकतो असं काही नाही आहे एव्हरी म्हणजे यू विल नॉट सी आर नॅशनल अवॉर्ड्स ऑन आर वॉल्स नाही? आम्ही अजिबात लावलेले नाही आहेत म्हणजे खूपदा आम्ही असं काढतो ह्याला फ्रेम करूया आणि मग परत हे होतं घरी आमच्या 4 नॅशनल अवॉर्ड्स आहेत पण प्रत्येक वेळेला असं वाटतं नाही ते बघून आपल्याला असं वाटेल की हां आपण तर आता वी हॅव रीच दॅट लेवल सो नकोच लावूया आपण पुन्हा नवीन प्रोजेक्ट आला की झिरोपासनं सुरुवात करायची आहे पुन्हा तेवढं जोमाने काम करायचं आहे सो दॅट वी रीच दॅट लेवल सो अजूनपर्यंत तरी आमची होत नाही हिंमत ते लावण्याची लावू पण कधीतरी नक्कीच तर नटरंग हे तुझं एकदम ॲक्चुअली म्हणतात तसं पहिलं चाइल्ड नाही का? या मग ते रेस म्हणजे ते सगळ्या प्रोसेसमध्ये काहीतरी चॅलेंजेस आले असतील ना? नटरंगमध्ये चॅलेंजेसच चॅलेंजेस होते म्हणजे आय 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 मस्ट टेल यू एव्हरी डे यूज टू गेट अप अँड थिंक आज काय असणार आहे आज काय सेटिंगवालेच नाही पोचलेत सेटवर हेच नाही पोचले आणि एक गोष्ट सांगू कामं तर करू म्हणजे आमचं तर नटरंगचाच डायलॉग आहे जिथे कमी तिथे आम्ही तो आम्ही स्वतःला म्हणायचो की जिथे कमी तिथे आम्ही कारण आमचं डी-ओ-पी म्हणजे वी ऑल वर फ्रेंड्स डी-ओ-पी ई-पी रवी आणि मी आम्ही काहीही कामं करत होतो की हे उचलून आणायचं आहे म्हणजे काय गोधडी शिवायची आहे हे फाडायचं आहे हे सेटिंगची कामं सगळी कामं आम्ही करत होतो तर ते जिथे कमी तिथे आम्ही आमच्यावर लागलंच होतं पण सगळी सोंग आपण आणू शकतो पण पैशाचं सोंग पैशाचं नाही आणू शकत. आणि एकदा काही काही वेळेला अशी सिच्युएशन होती की काहीच फंड्स नव्हते आणि रवीला मला ते स्ट्रेस द्यायचं नव्हतं कारण हे एक क्रिएटिव्ह माणसाला कधी पैशाबद्दल ना पैसे त्याला मागता येतात ना पैशाचं प्रेशर घेता येतं म्हणजे त्याला तू विचारलं की आता उद्या तू कुठून उभं करणार आहेस पैसे म्हणल्यावर त्याला काही तो घाबरून जातो आणि जे मनात क्रिएटिव्हिटी आलेली असते ना मग तो आणि मला ते नको होतं की त्यांनी कुठेही विचार करावा की अरे फंड्स नाही आहे म्हणून मी कॉम्प्रोमाइज करतो हं. की मी जाऊ दे मग आता आपण 50 लोकांच्या जागी म्हणजे हे आम्ही केलंय 200 लोक त्याला क्राऊडमध्ये हवी असतील तर मी त्याला फक्त सांगायची रवी माझी 50ची कॅपॅसिटी आहे आता तू क्रिएटिव्हली 50 मध्ये शूट करून 50 दाखव तर हे मी त्याला द्यायचे चॅलेंज म्हणजे इवन हे नटरंगमध्ये पण केलं हे टाइमपासमध्ये पण केलं जर तुम्ही ही पोरी साजूक तुपातली बघितलं असेल तर त्याच्यासाठी 200 डान्सर्सचं डिमांड होती ओह! सो 200 डान्सर्स मी म्हटलं उमेश जाधव उमेशला म्हटलं उमेश 200 डान्सर्स माझं दिवाळं निघेल अजिबात नाही म्हटलं आय हॅव ओनली 50 डान्सर्स म्हटलं यू आर इन टू द क्रिएटिव्ह फील्ड तुला हा चॅलेंज आहे तू दाखव 50 डान्सर्समध्ये करू अँड दे डिड इट व्हेरी वेल मग आमचा क्राऊड आमच्या सेटमधली लोकं तर मी तुम्हाला सांगते ना एकूण एका माणसाने सगळ्या मूवीजमध्ये काम केलंय त्याकडे जिकडे कोणाला उभं करायचं असेल अरे त्यांना चल सगळ्यांना उभं करायचं. मेकअप दादा उभे राहा सेट दादा उभे राहा सगळे सगळे सगळ्या मूवीमध्ये दिसलेत म्हणजे नटरंगमध्ये तर इवन आमचे डी-ओ-पीचे असिस्टंट होते ना ते तिकडे फेटा उडवत आहेत सो ही सगळी गंमत असतेच पण टू बी व्हेरी फ्रँक मनी हे तुम्हाला म्हणजे खूप चॅलेंजिंग गोष्ट मनी पैसे नाही आले तर बंदच करायला लागतं अप्सरा अलीचं शूट होतं हं. आणि तेव्हा रीळवर शूट व्हायचं सो मुंबईहून सकाळी रीळ निघायचे हं. ते संध्याकाळी यायचे आणि मग तेव्हा नाईट शूट करत होतो आम्ही
तर पूर्ण नाईट शूट. हां, पूर्ण पूर्ण रात्र. कारण तमाशे सगळे रात्रीचे शूट होते. तर सकाळी तिकडनं रीळ निघाले. हं. म्हणजे आदल्या दिवशी मला फोन आला, की अ, "उद्या रीळ नाही येऊ शकणार बिकॉज तुम्ही पे नाही केलंय. 5 लॅक्स मला पे करायचे होते." सो आय वॉज लाइक, की आता माझ्याकडे काहीच नाहीये पण. म्हणजे मी करू कुठून हं. पे? देन आय कॉल्ड माय फादर, काय होऊ शकतं का वगैरे? तर ते बोलले, "अरे, आपण सगळंच एफ-डी वगैरे सगळं फिरवलंय आता. आपल्याकडे आता हं. काहीच नाही आहे असं फिरवायला." मग काय अशा वेळेला मी तुम्हाला सांगते ना, म्हणजे जसं मी म्हणते गॉड इज देअर अँड तसं असं कोणाला तरी पाठवतो ना त्या अशा संकटाच्या वेळेला. दॅट टाईम माय क्लायंट वामनारी पेठे ज्वेलर्सचे जे पार्टनर आहेत, त्यांनी मला कॉल केला आणि ते बोलले, की "अरे, आपलं काम तर चालूच राहणार आहे ना ॲडव्हर्टायझिंग. मग तुला 5 लॅक्स आज हवे आहेत ना, तू घे. मग आपण नंतर बिलिंगमध्ये ॲडजस्ट हं. करू." तर आय वॉज लाइक, की हे कुठून झालं? म्हणजे धिस वॉज नॉट एक्स्पेक्टेड, की हे असं काही बोलतील आणि आय जस्ट टोल्ड हिम, की नाही आजचं शूट आम्हाला बहुतेक कॅन्सल करायला लागेल कारण पैसेच नाही आहेत. असं रील्स नाही निघत आहे. रील्स किती? 5,00,000 ओके फाईन झालं, ॲडजस्ट झालं. शूटिंगचं करा दुसऱ्या दिवशी. सो मी सांगते ना, अशी काही माणसं आहेत ना, ज्यांचं मेन्शन आपण म्हणजे कुठे येत नाहीत, पण अशी खूप मोठी सपोर्ट सिस्टम असते आपल्या मागे. जसे माझे आई-वडील, रवीचे आई-वडील. दे वर टेकिंग केअर ऑफ माय किड्स. म्हणजे मी नव्हते. दे वर टेकिंग केअर ऑफ द हाऊस. माय फादर वॉज टेकिंग केअर ऑफ माय बिझनेस. इकडे ही अशी लोकं आहेत जे कोण म्हणजे न सांगता, काही न विचारता पण फंड्स देत होते. आणि असं होतं आणि अँड त्याच्यानंतर देअर वॉज नो लुकिंग बॅक. अँड वी डिडंट स्टॉप एनीवेअर. सगळं शूट छान कंप्लीट केलं. त्यानंतर असा घडला नटरंग. खूप सुंदर स्टोरी आहे, नाही का? आणि एकापाठोपाठ एक होत गेलं. आपोआपच होत गेलं, नाही आपोआपच होत का? गेलं, आपोआपच होत गेलं. पण याच्यामध्ये अपार कष्ट केलेत तू म्हणजे आणि म्हणजे खूपच एकाच वेळेला ॲड्स करायच्या, एकाच वेळेला हे करायचं. मी तर म्हणजे आय थिंक दॅट इज व्हॉट पॅशन इज ऑल अबाउट. व्हेन वी हं. से पॅशन, व्हेन यू आर पॅशनेट अबाउट समथिंग, तर हे आपल्याकडनं होतं. होतं. आणि मग तेव्हा जाणवत पण नाही. थकवा नाही जाणवत ना काही जाणवत. म्हणजे मी तर ह्याच्या तुम्हाला मी खरं सांगते एक स्टोरी. एक घटना अशी आहे की जेव्हा अंशचं आम्हाला कळलं हं. आणि आता जसं मी म्हणते फंड्स, जसं मूव्हीसाठी ह्या काही गोष्टी आहेत. प्रोडक्शनमध्ये पैसा नसेल तर तुम्ही काही नाही करू शकत. आजारपण, जिकडे तुमच्याकडे पैसा नसेल तर तुम्ही काही नाही करू शकत. सो अशा सिच्युएशनमध्ये असं झालेलं, की रवी बोलला, "मी पण तुझ्यावर बंगलोरमध्ये आहे. तू एकटे कशी हँडल करशील?" मी रवीला एवढंच म्हटलं, की "हे बघ, एकतर तू आर नॉट दॅट स्ट्राँग, की तू नाही, ही इज नॉट. तो खूप हळवा आहे. तो इंजेक्शन पण तो बघत नाही. म्हणजे ही वॉज नेव्हर विथ मी. त्याला असं एवढूसं पण अंशच्या दुखतंय म्हटलं, की तो म्हटलं, "तू तू तर यू आर अ रॉन्ग पर्सन टू स्टे देअर." तर आणि दुसरी गोष्ट म्हणजे कमवणं. हे आपल्याला खूप गरजेचं आहे. सो यू हॅव टू वर्क. आय हॅव टू वर्क. व्हॉटेव्हर हॅपन्स. मी हॉस्पिटलमधनं काम करत होते. माझं एक सेटअप मी केलेलं. लॅपटॉप वगैरे हो. सगळं लावून. अच्छा. सो आय हॅज टू गो इन द मॉर्निंग, फ्रेश होऊन घ्या म्हणजे घरून अंशसाठी ब्रेकफास्ट वगैरे घेऊन आले, की आय हॅज टू सिट देअर. अंश पण ते खाऊन वगैरे तेवढा तर रेस्ट 2 तासाचा रेस्ट पिरियड असतो. आय हॅज टू वर्क. मग इकडे रवी काम करत होता. रवी वॉज वर्किंग डे नाईट कारण तेवढे फंड्स फंड्स. म्हणजे होतीच आम्हाला गरज. न्यूडचं रिलीज होतं. सो हं. वी कान्ट टेल, की "अरे, माझा मुलगा आजारी आहे, तुम्ही रिलीज पुढे करा." असं नाही सांगता येत. नाही सांगता. सो रिलीज झालं. न्यूड गॉट सो मेनी अवॉर्ड्स. आता पण न्यूडचा कन्सेप्ट कुठून आला म्हणजे वेगळंच आहे ते. न्यूड तर एकदम यू हॅव सीन न्यूड? इट इज अ व्हेरी काय म्हणतात, इट्स अ पेंटिंग. सो टाईमपास केला आम्ही. हं. टाईमपास 2 केला आणि मग रवी म्हटलं, की एकदा मी माझ्या आय एम गोइंग आउट ऑफ माय झोन. ॲक्चुअली टाईमपास करण्याचं कारण पण हे होतं, की अ, इकडे हिंदीमध्ये गोविंदा वगैरेचे मूव्हीज चालत होते. लाईट काहीतरी हां, थोडंसं. लाईट कॉमेडी आणि पीपल वर एक्सेप्टिंग येस. दॅट काइंड ऑफ हिरोज जे मस्ती करतायत, मजा करतायत. तर मग रवीचं म्हणणं पण आहे, की मराठीत का नाही असं? हं. सो लेट्स बस झालं आता आपण पालक-पालकपर्यंत आपण दाखवलं आपण खूप अवॉर्ड विनिंग काम करतोय. लेट्स गेट इंटू कमर्शियल झोन अँड हं. देन केम टाईमपास. मग टाईमपास 2 केल्यानंतर लोकांना वाटायला लागलं, की अरे आम्ही काय आमचा ट्रॅक सोडून आम्ही कमर्शियलमध्ये आता घुसायला लागलोय की काय? देन वी थॉट की नाही आता आपल्याला म्हणजे वी डिड मित्रा अ शॉर्ट फिल्म. मित्राला नॅशनल अवॉर्ड दोघांना मिळाले आम्हाला.
तुम्ही फक्त अवॉर्ड विनिंगच करता का? म्हणजे असं काय आहे का, ठरलंय का, की आपण फक्त अवॉर्ड, कोणी म्हणेल तुम्ही सेटिंग-बिटिंग केलंय का? सेटिंग केलंय का? जाधवांचा पिक्चर आला, की एक अवॉर्ड तयारच ठेवायचं. नाही, मित्र म्हणजे आहेच. इट वॉज अ कल्ट मूव्ही. इट वॉज अ शॉर्ट फिल्म. सो जी बायोस्कोपमध्ये आहे. हो, विजूची एक मूव्ही हो, आहे हो, त्याच्यामध्ये. हो. सो छान आहे पण ते. हां. बायोस्कोप त्यावेळेसाठी रिव्होल्युशनरीच होता नाही येस, का? येस. खूप. चारही स्टोरीज तेव्हा असं कोणी अबाउट करत द नव्हतं. त्यात गुलजारांचे वर्ड्स हो, आहेत. खूप सुंदर होतं. सो ते तो प्रोसेस जो होता ना, म्हणजे हं, मित्राचा, दॅट रवी लव्हड. म्हणजे ते बघत होतो आम्ही, हं, की अरे टाईमपास नंतर आम्ही लगेच मित्र केले अँड देन हॅपन टाईमपास 2. हं. तर छान करत होता. टाईमपास 2 पण छान झाली. कमर्शियली खूप हिट झाली. पण रवीला त्याच्यात मजा नव्हती येत. ही वॉज क्रिएटिव्ह हां. त्याला देन वी सेड की नाही आता परत लेट्स गो बॅक. आणि देन केम न्यूड. हे एक न्यूड पेंटिंग फक्त जे-जेमध्ये होतं आपल्याकडे इंडियात. तर तो बोलला की "अरे हे त्यांची स्टोरी तू ऐकली आहेस का?" म्हणून. त्या बायका ज्या न्यूड बसतात, हं. ज्या 8-8 तास बसतात एका पोझिशनमध्ये. ते पण न्यूड. जोपर्यंत ते पेंटिंग कंप्लीट होत नाही. सो चॅलेंजिंग अँड व्हेन वी सी देअर लाईफ एकदम डिफरंट आहे. ते तिकडे काहीतरी मी कचरावाली आहे, भांडीवाली आहे, असं काहीतरी सांगतात घरी. बिकॉज दे कांट टेल की आम्ही न्यूड बसतो सेशन्सला. सो ही जी 2 बाजू होत्या त्यांच्या लाईफच्या, त्या कुठेतरी समोर आणणं गरजेचं होतं. आणि बीइंग रवी म्हणजे रवीने 4 वर्ष ही वॉज इन जे-जे. सो त्यांच्याबरोबर खूप जवळचे हे होते, रिलेशन्स होते. त्यांना भेटणं, रोजचं बोलणं वगैरे. तर तो बोलला की नाही विल मेक अ मूव्ही ऑन देअर लाईफ अँड देन हॅपन न्यूड. सो परत जे-जेच्या बॅकग्राऊंडवर ही मूव्ही होती म्हणजे ती त्या लेव्हलची झालीच पाहिजे. सो इट वॉज सो वेल क्राफ्टेड आणि सगळ्यांना आहे म्हणजे बिकॉज द आर्टिस्ट यूज टू म्हणजे त्यांना न्यूड बसायचं होतं. त्यामुळे टीम वॉज व्हेरी रिस्ट्रिक्टेड. म्हणजे हं. इथे परत आम्ही तर आणि स्पॉट मराठीसाठी हा सब्जेक्ट निवडणं निवड खूप धाडसाचं आहे. हो. नाही म्हणजे खूप धाडसाचं आहे आणि समोर आणणं सगळ्यांच्या व्हेरी आर्टिस्टिकली. आर्टि खूप हे खूप इम्पोर्टंट आहे. महत्त्वाचं होतं, की कुठेही असं अश्लील वाटता अश्लील कामा नये. वाटता कामा नाही किंवा म्हणजे काही-काही सीन्स तर इतके अप्रतिम दिलेत कल्याणी आणि छायानी, की तिच्या चेहऱ्यावरनं तुमचं डोळे हटतच नाही. यू विल नॉट सी देअर बॉडी एट ऑल. की तो इथे डोळ्यांमध्येच अडकून राहतो आपण, की एवढे त्यांनी जे सांगितलेलं ते हं, एक्सप्रेस केलंय, द वे दे हॅव हं. एक्सप्रेस. आणि स्टोरी पण अशीच आहे, की ती तिच्या मुलासाठी ती न्यूड मग हे करायला लागते. तर ते जे रडणं आहे आईचं, की मी तुझ्या बाळासाठी काहीही करू शकते. ते इतकं सुंदर दिसलंय की लोकांना ते विचारच नाही पडत, की आपण ते न्यूड बसले आहेत का ते कपडे घालून बसले का काय घालून बसलंय. हे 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 दिसतच नाही कुठे तिथे. सो जे जसं आपण म्हणतो पेंटिंग, एव्हरी हं. सीन इज अ पेंटिंग. सो आणि त्या तसंच कन्सीव्ह केलेलं रवीने आणि तसंच डिलिव्हर केलं सगळ्यांनी. म्हणजे आमची अमलेंदू आमचे डी-ओ-पी म्हणा किंवा आणि सेटवर आम्ही फक्त आय थिंक 15-20 जण असायचो. म्हणजे जिकडे 80चा वगैरे क्रू असतो हं. रेग्युलरच्या, इथे फक्त आम्ही 15-20 जण आणि आम्ही सगळं फक्त एवढ्याच टीमनी हँडल केलेलं आणि इट इट वॉज सच अ फन. फॅब्युलस. खूप काम पण खूप फन. आणि एव्हरी सीन वी यूज टू थिंक की म्हणजे थकायचेच नाही. थांबवायचे पण नाही शूट. अरे करूया. कंटिन्यू करूया. म्हणजे ब्रेक पण नाही घ्यायचे. लिटरली. नो लंच ब्रेक्स वेअर टेकन. काय नो डिनर ब्रेक्स असं काही नाही. ब्रेकफास्टला चहा, कॉफी कोणाला थांबायचंच नसायचं. आणि लिटरली कल्याणी आणि छाया बसल्यात. एका सेटिंगसाठी कल्याणी आय थिंक शी हॅज सेट फॉर 4 to 5 आवर्स एका पोझिशनमध्ये. कारण ॲक्चुअल जे स्टुडंट्स होते, आर्टिस्ट त्यांनी ॲक्चुअल पेंटिंग केलं तिचं, हो. समोर बसून. तर ते सीन्स तर आम्ही घेतलेच, पण आम्हाला ते सगळं सेम हवं होतं जसं होतं ते ब्रशचे स्ट्रोक्स किंवा जसं पेंटिंग तयार होईल छायाचं किंवा कल्याणीचं, ते तसंच्या तसं हवं होतं. म्हणून त्यांनी ॲक्चुअल केले पेंटिंग्स अँड दिस लेडीज बोथ ऑफ देम सॅट. छाया पण बसली 4-5 कमाल तास आहे. आणि कल्याणी तर आय थिंक एका सिटिंगला काहीतरी 6 तास बसलेली कंटिन्युअस इन टू द सेम पोझिशन. म्हणजे कमालच. म्हणजे मग ते त्याचं रायटिंग, डायरेक्टिंग सगळं रवीने सगळं केलं रवी, आणि तू सगळं प्रोडक्शन. प्रोडक्शन, कॉस्ट्युम्स बाकी सगळं. वाह!
सो इट वॉज फन. नाटकाचं काही केलंय का? म्हणजे नाटकात काम किंवा नाही, कॉलेज लेव्हलला केलं. आय यूज्ड टू अटेंड मेनी नाट्य शिबिर आणि हं, हे सगळं. हं. आणि कॉलेजमध्ये नाटकं केली बरीचशी. पण नंतर नाही. नंतर आय ऑल्वेज लाईक टू म्हणजे इवन आमच्या डान्सच्या, कुचिपुडीच्या प्रोग्राममध्ये आय परफॉर्म, बट आय ऑल्सो डू ऑल द बॅकस्टेज वर्क. सो सगळं ए टू झेड सगळं हँडल करायचं. आय ऑल्वेज लव्ह दॅट. आणि इथे पण नाटकं पण आमच्या कॉलेजची नाटकं व्हायची, तर नाटकांमध्ये छोटा रोल मिळाला तरी चालेल, पण बॅकस्टेज सगळं माझ्या अच्छा. कंट्रोलमध्ये हे पाहिजे. म्हणजे लोकांना खरं फ्रंटला यायचं असतं. नाही, मला तेच दिसलं आवडतं. पाहिजे. माझ्या कमांडवर "अरे, ये उठाव, इठाव, ये करो, वो करो" असं. नाही, ते पहिल्यापासून हे मॅनेजमेंट आवडायचं लहानपणापासून. सो म्हणजे आम्ही जसे गणपतीचे कार्यक्रम खूप व्हायचे आपल्या पूर्वी. तर त्या गणपतीच्या कार्यक्रमांमध्ये पण डान्स बसवायचे. मग ती पूर्ण ऑर्गनाईज करायचा तो कार्यक्रम. वेगळे लोकांशी बोलायचं, भेटायचं, हे मला खूप आवडायचं. तर ते दॅट हॅज कम. हे सगळ्याची हे सगळं तेच आहे. त्याची सुरुवात तिकडनंच झाली आहे. पण अल्टिमेटली तेच आहे. मोठ्या स्केलवर आपण करतो. बट इट इज द सेम थिंग. कोरिओग्राफी तूच करते का नाही, सिनेमाची? कोरिओग्राफी नाही करत. छोटी-मोठी करते त्याचे. छोटी-मोठी थोड्या स्टेप्स. कोणी हां. नाही आलं की तू कोणी कोरिओग्राफी नाही आलं तर म्हणजे हे आता एवढाच पीस आहे. त्यांना फक्त असं डोलं-डोलं जायचं किंवा 1-2 ॲक्शन करायच्या. मग त्या सांगते ह्या अशा कर. बट या कोरिओग्राफी बरेचसे प्रोफेशनल फिल्म कोरिओग्राफी इज व्हेरी डिफरंट. अच्छा. तुमचं स्टेज कोरिओग्राफी आणि ह्याच्यापासून फार वेगळं आहे फिल्म कोरिओ. सो तुम्हाला एका स्टेपचे क्लोज, मिड, वाईड, हे अँगल्स, मग ते कॅमेरा, हे खूप आहे. तो एक वेगळा अभ्यास आहे. सो कॉस्ट्युमपर्यंत ठीक आहे आता. नाही आता पुढे काय? म्हणजे आता पुढचं प्रोजेक्ट काय? म्हणजे प्रोजेक्ट काय ते पण विचारायचं आहे आणि आता नवीन कुठलं फील्ड तू सगळं झालं. डान्स झाला, स्कुबा, ॲडव्हर्टाइजमेंट, आता मला वाटतं मार्केटिंग, इव्हेंट मॅनेजमेंट. आता आणखीन व्हॉट इज इट दॅट इज इंटरेस्ट? ॲडव्हेंचरमध्ये मला स्काय डायव्हिंग करायचं आहे. आता अच्छा स्कुबा झाला आता आता स्काय. काय ॲक्च्युली प्लॅन पण केलेलं लॉकडाऊनच्या आधी. म्हणजे मी आणि माझ्या मुलांनी ठरवलेलं की एकाच ऑस्ट्रेलियाला जायचं आणि एकाच ट्रिपमध्ये हं, 2 प्रेशर पॉइंट्स हिट करायचे. स्काय डायव्हिंग करायचं हं. आणि स्कुबा डायव्हिंग करायचं. पण असं येतं करता? नाही, विथ गॅप. गॅप. हां, तर म्हणजे त्या ट्रिपमध्ये स्कुबा डायव्हिंग पण करून यायचं ऑस्ट्रेलियाला आणि स्काय डायव्हिंग पण करायचं. सो एका ट्रिपमध्ये 2 प्रेशर पॉइंट्स आपण हिट करायचे. बट देन लॉकडाऊन हॅपन्ड आणि स्काय डायव्हिंग कसं करतात? त्या हेलिकॉप्टरमधून उडी मारायची. उडी मारायची. सो ते आता ते राहिलंय. ते आहे विचार ते करायचा. आहे. हां. स्कुबामध्ये मला सांग की तुम्ही किती खाली जाता? म्हणजे आय गो ऐकून something 45 मीटर्स. आणि म्हणजे पार एकदम बेसपर्यंत. हां, म्हणजे नाही, बेस खूपच डीप हं, आहे. हं. पण धिस इज काय म्हणतात, हायर लेव्हलचं हे आहे. नॉर्मली लोकं 20 मीटरपर्यंत वगैरे जातात. मग ते जसे ग्रॅज्युअली जास्त एक्सपिरियन्स होतात तसं ते खाली-खाली जातात. पण विथ नॉर्मल आपला एक ह्याचा लिटरचा टँक, ऑक्सिजन टँक, ओके. आणि यू शुड नॉट हिट मोर दॅन 40-45. आणि किती वेळ तू खाली असतेस? म्हणजे त्या पाण्यात तासभर. तासभर? या 1 तास किंवा तुमचं म्हणजे माझं ब्रीदिंगवर खूप कंट्रोल आहे. त्यामुळे माझं टँकमध्ये 1 तासपर्यंत ऑक्सिजन राहतं. पण तुमचं जर इट डिपेंड्स ऑन युअर ब्रीदिंग. जर अच्छा. तुमचं ऑक्सिजन संपलं तर तुमची कॅपॅसिटी असूनही तुम्ही खाली नाही थांबू शकत. हो. यू हॅव टू गो अप. सो धिस ब्रीदिंग इज अगेन वन टेक्निक व्हॉट वी शुड लर्न. हे स्कुबा डायव्हिंग इज नॉट फन. इट इज व्हेरी टेक डायव्हिंग. जे प्रोफेशनल लेव्हलवर करतात, हं. दे हॅव टू बी व्हेरी परफेक्ट ऑन एव्हरीथिंग. म्हणजे मग ते तुमचं तुम्ही किती वरखाली हलतायत ह्याच्यावर पण खूप गोष्टी असतात. म्हणजे नॉर्मल चांगला स्कुबा डायव्हर जर तुम्ही बघितला तर तो कधी असा जाणार तो एकाच ठेव. नाही. एका ह्याच्यामध्ये जाणार. नाही, वर खाली का होतो पण आपण? इट्स तुम्ही जसं ब्रीद इन करणार तसं हं. बॉडीमध्ये हवा जाते. तर तुम्ही वरती त्यामुळे लाईट होतं. ब्रीद आउट करता तसं तुम्ही खाली हो. जाता. सो ते जर तुम्ही चुकीचं करत असाल तर तुम्ही ढुंग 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 असं जाणार. मग पण तेच जर तुम्ही प्रॉपर करत असाल तर हो. तुम्ही एका लेव्हल, कारण काय असतं, हा समुद्र आहे. हो. तर हे काय तुमचं घर नाही आहे किंवा मग तुम्हाला माहिती असलेला रस्ता पण नाही आहे. इकडे कुणी पण कुठूनही येऊ शकतो. सो इफ यू हॅव टू बी व्हेरी बॅलन्स्ड. आणि आपल्या म्हणजे फिशेसला आपण 30% मोठं दिसत असतो. तर जेव्हा आपण असं हलणार ना, तेव्हा त्यांना असं वाटतं कुठली तरी मोठी बॉडी अशी काहीतरी येते. तर एकतर ते अग्रेसिव्हली अटॅक करतात किंवा दे रन अवे. सो तुमचं जर तुमची ती मजा निघून जाते जे तुम्ही बघायला जाताय त्याची, इफ दे रन अवे. मग ते लांबूनच बघतात आणि दे डोंट एंटर दॅट फील्ड.
आणि हं. दुसरं म्हणजे जर ते अग्रेसिव्ह असतील, मोठे क्रिचर्स, तर त्यांना काहीतरी असं वाटतं, की काहीतरी अटॅक. आहे. नॉट अटॅकिंग, पण काहीतरी इंटरेस्टिंग आहे. तर ते क्युरियसली पण येऊ शकतात. म्हणजे डॉल्फिन्स आणि काही क्रिचर्स आहेत, ते क्युरियस होतात खूप, की काय आहे? हं. म्हणून ते येतात. बाकी काही त्यांना वाटतं, की हे डेंजरस आहे. मग ते अटॅक करायला येतात. सो म्हणून वी हॅव टू बी व्हेरी बॅलन्स्ड. आणि मेन म्हणजे आपण बॅलन्स्ड असलो मेंटली पण, जेव्हा आपण ब्रीथिंग कामली करतो, तेव्हा आपला मेंटल बॅलन्स पण शांत असतो. सो काहीही पॅनिक सिच्युएशन पण आलं, तर ते आपण शांततेत हँडल करतो. वी डोंट गेट पॅनिक. वी डोंट पॅनिकला तर काही जागाच नसते खाली. तर हो, ते हो. पण हे मला खूपच म्हणजे जितकं फिल्म्स आणि हे एक्साइटिंग आहे, तर हे पण खूप म्हणजे एक्सायटेड आहे. खूप. एक्साइटिंग पण मला तर ऐकून ॲक्चुअली भीती वाटली, की एवढ्या खाली तुम्ही जाणार. बरं यू आर इन अ क्लोज्ड दिस थिंग या. आणि पण तुमचं वर रेस्क्यू टीम असते का? रेस्क्यू टीम अशी नसते. हं. आता ह्या स्टेजला आमच्याबरोबर रेस्क्यू टीम नसते. पण नॉर्मली म्हणजे कधी एक स्कुबा डायव्हर एकटा नाही जात. हो. त्याच्याबरोबर एक बडी असतो. ओके. कारण खूप गोष्टी काहीही होऊ शकतात खाली. हं, सो नेहमी एक जण बरोबर हं, असलेलं बरं असतं. आणि आम्ही लोकल इन्स्ट्रक्टरला घेऊन जातो. म्हणजे लोकल तिथला जो हं, डायव्हर असतो तो. हं. कारण आपण कधी-कधी चुकीचं नेव्हिगेशन आपल्याला जरी येत असलं, तरी चुकीचं जातो. म्हणजे ते जी-पी-एस कधी काम करत म्हणजे नाही. आपण खाली जाऊन आपण एक्सप्लोर करायचं असतं. हां, खाली जाऊन ते आपल्या म्हणजे इन्स्ट्रक्टरला फॉलो करायचं. आणि ओके. आपल्याकडे कंपास वगैरे पण असतं. जर तुम्ही मॅप, म्हणजे इफ यू आर अ गुड नॅव्हिगेटर, यू कॅन नॅव्हिगेट पण युअरसेल्फ. जी-पी-एस नाही चालत खाली. अंडर वॉटर काही जी-पी-एस आहेत, पण ते एका लेव्हलच्या खाली नाही चालत. हो. म्हणून मग ते कधी फेल झालं, काही झालं, तर इट इज ऑल्वेज सेफ टू टेक अ इन्स्ट्रक्टर, बरं. लोकल इन्स्ट्रक्टर ज्याला हं, तिथली माहिती आहे. आणि काही-काही ठिकाणी काय असतं, आपण जसं म्हणतो, की समुद्रामध्ये करंट्स असतात. हं, म्हणजे ते वाहून पण नेऊ शकतात आणि खाली खेचणारे पण करंट्स असतात. हं, म्हणजे जरी तुम्हाला आत्ता दिसलं इथे लँड दिसतीये, हं. तर ती कुठल्याही क्षणाला डीप जाऊ शकते. मग ते 200 मीटरपर्यंत पण खड्डा असू शकतो. मग तुम्ही चालता ॲक्चुअली, नाही, नाही. की यू आर जस्ट फ्लोटिंग. वी फ्लोट, वी स्विम. हां, हां, स्विम. हां, पण काय होतं जेव्हा एका लँडवरनं तुम्ही एकदम असे हं. ह्याला डीपला गेलात, तर तिथे पाणी खेचलं जातं. ओह! सो इट कॅन पुल यू इनसाइड. सो हे ज्या सगळ्या गोष्टी आता आम्ही त्या डाईव्ह करायच्या आधी मॅप वगैरे सगळं बघतो. हं. पण आतमध्ये उडी मारल्यावर तुम्हाला सगळं आधी 2 मिनिटं सगळं सेमच दिसतं. तुम्हाला काहीही कळत नाही, की आपण मॅप काय बघितलेला. आणि ग्रॅज्युअली ॲज यू मूव्ह, हं, यू सी त्यांनी जे मार्क सांगितलेले हं, असतात, की हा डोंगर आहे, हा हे आहे, ह्याच्या बाजूनी जायचं आहे वगैरे. पण ते जर तुम्हाला नाही जमलं किंवा नाही हं. समजलं, तर यू विल बी लॉस्ट. आणि यू डोंट हॅव अ चान्स. यू हॅव ओन्ली 45 मिनिट्स टू 1 आवर. सो ओके. त्याच्यामध्ये तुम्ही कुठलाच चान्स नाही घेऊ शकत, की मी शोधेन, मग बघीन, विचार करीन, जाईन. इट्स ऑल्वेज सेफ टू टेक अ लोकल इन्स्ट्रक्टर. हं. पण मग हे वरून एक प्रेशर येत असेल ना बॉडीवर किंवा ते पण एक ब्रीथिंगला? टेक्निक आहे. जसं मी म्हटलं, इट इज ऑल हं. टेक्निक, दिस ओके, इज ऑल टेक्निकल डायव्हिंग. सो ओके. तुम्ही कसं खाली जाता, 10 मीटरपासूनच प्रेशर सुरू होतं, कान दुखायला लागतात, कानावर प्रेशर येतं खूप. मग हां. तुम्हाला इक्विलाइज करायला लागतं. यू हॅव टू रिलीज दॅट प्रेशर. तर तुम्ही ओके. इक्विलाइज करत खाली जातात. देन यू स्टार्ट एक्सप्लोरिंग. सो असं नाहीये, की मी पाण्यात गेलं गेले आणि आणि बघायला. बघायला लागली वगैरे, असं काही नसतं. नाही का? सो इट इज अ टेक्निक. सो यू टू पहिला तुम्ही स्वतःच्या बॉडीला काम करा. हं. प्रॉपर करा. आपल्याला काही दुखतंय का? काही त्रास होतोय का? पोटात काही कळ येतेय का? गॅस क्रॅम्प्स येतायत का? हो. हे सगळं 10 मीटरपर्यंत बघायचं. जर ओके. याच्यातनं काहीही होत असेल, हं. तर यू टू अबॉर्ट अँड गो बॅक. मग तुला असा काही आलाय का गं एक्सपिरियन्स काहीतरी वेगळाच पॅनिक मला नाही किंवा काय? आलाय, पण माझ्या एका फ्रेंडला हं. झालं. आणि ही गॉट पॅनिक्ड ॲक्चुअली. मग त्याच्या कानावरचं प्रेशर रिलीज होत नव्हतं. हो. तर त्याने खूप चुकीच्या, म्हणजे ॲक्चुअली वॉज अन एक्सपिरियन्स डायव्हर, पण कधी-कधी घाबरून पण चालत नाही. चालत नाहीच. म्हणजे पाण्यात एकदा समुद्राशी तुम्ही खेळू नाही शकत. हो. आणि वी वर इंटू इजिप्त, आणि ते हे आहे, काय म्हणतात त्याला, जास्त सॉल्टी वॉटर आहे. सो हां, तिथलं प्रेशर पण थोडं जास्त असतं. हां. आणि तुम्हाला खाली जायला थोडं कष्ट घ्यायला लागतात, बिकॉज यू फ्लोट ना. जिकडे सॉल्ट जास्त, तिकडे तुम्ही पण आपली कष्ट म्हणजे फिजिकली आपल्याला जायला लागतं? फिजिकली वी हॅव टू गो पुश डाउन. आवर फिन करायला हं, लागतं हं, हं. थोडा वेळ. तर त्यांनी ते केलं, पण त्याचा कान काही मोकळा होत नव्हता. म्हणजे बरं. ते हिट होत होतं त्याला. हां. देन व्हॉट ही डिड इज, सडनली केम अप. हो. तर तो वरती आला, तर ते रिलीज झालं. हं. कसं होतं, तुम्ही वरती होतं, प्रेशर कमी हो, होतं, एअर रिलीज होतं. हो, त्याला वाटलं बरं वाटतंय. सडनली अगेन ही केम. हो. तर ठाक, इयर ड्रम ब्रोक. पण मग म्हणजे तो खालून वर आला का काय केलं मग नाही, त्याने? त्याने खाली आला. त्याने त्याच्या इयर ड्रममध्ये काहीतरी ठाक आवाज झाला.
त्यांनी आणि इव्हेंच्युअली वॉज अ डॉक्टर. तर त्याला लक्षात आलं की काहीतरी हो, समथिंग. हो. ही वेंट बॅक वरती गेला आणि ही अबॉर्ट. नेक्स्ट डे त्याला हेलिकॉप्टरनी बिकॉज वी वर ऑन अ बोट. वी वर स्टेइंग ऑन अ लिव्हर बोट. सो ओह! सो वी वर 10 डेज ऑन अ लिव्हर बोट. त्याला हो, तुम्ही हेलिकॉप्टरने म्हणजे बोटीत राहून हे सगळं हां, करत होता. बोटीत पण राहून. रोज जायचा डाईव्हला? हो, रोज. रोज 3-4 डायव्हज. काय सांगते? आत्ता पण तसंच केलंय रोज 3-4 डायव्हज. ओह! सो खूप तिकडे फक्त एक्सायटिंग. हेच असतं ईट, स्लीप, डाइव्ह, रिपीट. ईट, स्लीप, ड्राईव्ह, रिपीट. मग तेवढं दिवसा करता का रात्री रात्री केलेस पण, तू? रात्री. रात्री सुद्धा रात्री. करतेस. रात्री तर इट इज मोर फन देन अच्छा. सकाळी. एवढे सकाळी दिसणारे क्रिचर्स तुम्हाला रात्री काहीतरी वेगळेच दिसतात. कारण त्यांचे लाईट ग्लोज होतात. ते प्लॅन्टन्स इल्युमिनेट होतात. इट इज ऑल नाईट डाईव्ह. तर आम्ही प्रे करतो की हा नाईट डाईव्ह कधी आहे म्हणून. मग तू कॅमेरा असतो तो कॅमेरा अंडरवॉटर असतो. कॅमेरा घेऊन जाते. अंडरवॉटर कॅमेरा. We वॉव! shoot. We have rescued also. My son is a rescue diver now. रिअली? So we have rescued few animals. काही काही एन्टँगल होतात त्या आपल्या नेटमध्ये. आणि प्लॅस्टिक इज सच अ हो ना? बॅड थिंग. म्हणजे आय प्रे की हे प्लॅस्टिक कोणीतरी काढून टाकायला. काय काय टाकलेलं असतं पिशवी वगैरे, त्याच्यात बिचारे अडकतात. आणि सो हे पण किती डीप जाता तुम्ही समुद्राच्या? किती आतमध्ये जाता? आम्ही खूप असं मध्यभागीपर्यंत जातो. म्हणजे एक 200 मीटर वगैरेमध्येच जाऊन नॉर्मल डायव्हिंग सुरू होतं. पण जर खूप सिरियस डायव्हिंग करायचं असेल तर आम्ही खूप मग ते तुम्ही बोटीवर राहून मग बोटीवर राहून तर ते ट्रॅव्हलच असतो. म्हणजे हं. तो एका पॉइंटवरनं सुरू करतो आणि मग तो ट्रॅव्हल करत, करत, करत मग वेगळे, वेगळे, वेगळे आयलँड्स करत परत ओह! यायचं. असं 10 दिवसाचा ट्रॅव्हल. वॉव! आणि अमेझिंग जर आहे. आम्ही ह्याच्यावरनं करत असू तर मग आम्ही खूप असं 20-22 किलोमीटर आतमध्ये जातो आणि मग तिथे स्टार्ट करतो. एक एक तासाभराचा किंवा 45 एक हाल्फ एन अवरचा ट्रॅव्हल तर करतोच. हो. आणि पण इट डिपेंड्स ऑन द साईट. तुम्ही कुठल्या रिजनमध्ये आता तुम्ही फुकेत वगैरेला असाल तर अजून जास्त करायला लागतो. यू गो डीपर, यू सी मेनी मेनी मोर. थिंग्स. सो जेवढं आतमध्ये जाता येईल तेवढं जायचं. कोणते कोणते क्रीचर्स दिसतात मग खाली? सगळेच दिसतात. सगळ्यांची घरं आहेत. घरे आहेत म्हणजे? ॲक्चुअली क्रिचर्सपेक्षा ना देअर आर स्टोरीज. बरं. म्हणजे तुम्ही म्हणाल निमोचं हे फॅमिली आहे. हं, मग निमोच्या फॅमिलीतले सगळी जे क्रिचर्स आहेत, हं, निमो फॅमिली असं, हं, तर ते सगळे तिथे दिसतात तुम्हाला. क्लाउन फिश फॅमिली. हं. मग आता जर तुम्हाला टर्टल दिसायला लागले तर तुम्हाला टर्टलची फॅमिलीज दिसतील. सो म्हणजे असे एरियाज आहेत सगळ्यांचे. हं. नंतर तुम्हाला शार्क बघायचं तर जिकडे करंट्स आहेत तिथे जाऊन तुम्हाला थांबला तर तुम्हाला शार्क्स पास होताना वगैरे दिसतात. बिग क्रिचर. यू विल नॉट बिलीव्ह वन इन्सिडन्स आय मस्ट शेअर ओनली. देर आर दिस मॅन्टारेज. मॅन्टारेज आर द ह्यूज क्रिचर्स. असे म्हणजे जवळजवळ कार एवढे वगैरे असे हो. मोठे असतात. हां. दे व्हेरी डिसिप्लिन्ड क्रिचर. हं. तर त्यांचं ना क्लिनिंग स्टेशन असतं. जसं आपण पार्लरला जातो तसं मॅन्टारेजचं हां. क्लिनिंग स्टेशन. त्यांना खूप स्वच्छ राहायला आवडतं. म्हणजे सगळ्याच माशांना हां. आवडतं स्वच्छ राहायला. पण हे मॅन्टारेजचं जरा जास्त आहे नखरे. तर ते म्हणजे ते दे कम टू द क्लिनिंग स्टेशन जिथे श्रिम्स असतात ना, ते येऊन त्यांना साफ करतात. हां. हां. म्हणजे तुम्ही पण कधी असं दात करून बसलात आणि किंवा असं हात ठेवता, दे विल रिमूव्ह युअर क्युटिकल्स ऑल्सो. त्यांचं हेच काम असतं. म्हणजे आम्ही जोपर्यंत जेव्हा स्विम करत असतो ना, तेव्हा पण आम्हाला काही काही असे इथे जा तिथे काम अँड ते दे फूट क्लीन. स्पा पूर्वी करायचे ना फूट फूड स्पासाठी. स्पा वगैरे किंवा हां. असे काही मासे आहेत ना, तसे त्यांचं मासे स्पा काम करतात. हां, काम फक्त हेच आहे की लोकांना साफ करायचं सगळ्यांना. म्हणजे काय तर ते हे जे मग तुम्ही सूट घातलेला असेल हो, ना आम्ही तेव्हा? सूट घातलेलं असतं. पण असं चेहऱ्याचं हे वगैरे सगळं ओपन असतं ना हां, आणि मग हां. काही-काही डायव्हर्स हे काढतात मास्क आणि असे दात हे करतात. तर ते येऊन आपले दातांचं पण क्लिनिंग वगैरे करतात. सो दॅट इज अ फन पार्ट ऑफ इट. हां. सो हे मॅन्टारेज आम्ही एका स्टेशनला क्लिनिंग स्टेशनला थांबलो की आपल्याला मॅन्टारेज दिसतील मालदीव्समध्ये. आणि दिस मॅन्टारे ते खालीच येत नव्हते. समोर ते असे वरती 5 होते. ते क्लीनिंग स्टेशन कोणी बनवलेलं असतं? नाही म्हणजे जिथे हे त्याला तुम्ही म्हणता आम्ही क्लीनिंग त्याला स्टेशन. क्लिनिंग स्टेशन अच्छा. म्हणतो. कारण ते तिथे क्लिनिंग येतात. करायला ते येतात. येतात. असा एक पूर्ण अशी जागा असते जिथे दुसऱ्यांचं खूप क्लीनिंग श्रिम्प्स करायला. असतात. हां. जे श्रिम्प्स जिथे राहतात ते क्लिनिंग स्टेशन होतं ओके. ऑटोमॅटिकली. तर ते खालीच येत नव्हते. खूप वेळ असं आम्ही विचार करतो, हे खाली का नाही येत आहेत? आपण थांबलोय पण क्लिनिंग स्टेशनवर तर आलोय वगैरे. नंतर आम्हाला लक्षात आलं म्हणजे तो लोकल इन्स्ट्रक्टरनी आम्हाला सांगितलं, "तुम्ही मागे व्हा, तुम्ही बाजूला व्हा, तुम्ही बाजू." मग आम्ही थोडे सगळे असे लांब-लांब, लांब-लांब झालो. तर त्यांना वाटत होतं की आम्ही क्लिनिंग स्टेशनवर थांबलोय.
म्हणजे काम करून घेतोय पार्लरमध्ये. हो. सो दे वर वेटिंग की ॲज सून तुम्ही वी गेला की ते मूव्ड हां, तर ते एकेकानी नंबर लावल्यासारखं एक जण यायचं, क्लिनिंग करून घ्यायचं, जायचं. मग दुसरा. असं सिस्टमॅटिकली 5ही जणं एक येऊन ते गोल-गोल फिरत होते. वी हॅव व्हिडिओज ऑल्सो. काय सांगते? आणि मग त्यांनी स्वतःचं असं एकेकाची साफ-सफाई करून मग ते गेले. त्यात पण आम्हाला असे आमच्या जवळून फील करून, की म्हणजे त्यांना नंतर लक्षात आलं, की वी आर सेफ. वी आर हिअर जस्ट वॉचिंग देम. म्हणून आमच्या जवळून वगैरे जाऊन असं सगळं खेळून-बिळून गेले. सो इट इज सच म्हणजे असं आपल्याला वाटतं, की किती सिस्टमॅटिक आणि डिसिप्लिन सी आहे लाईफ सगळं इज सी लाईफ. सोशल लाईफ इज व्हेरी सिस्टमॅटिक याह! ना? इट इज आणि इट इज फन म्हणजे तुम्ही सगळं विसरून बरेचसे आता मी Instaवर बरेचसे रील्स आणि हे चालू आहेत, की असा खूप आवाज आहे, खूप आवाज आहे आणि वन्स यू डाइव्ह सगळं बंद आणि शांती आणि असं शरीर एकदम असं वी हॅव फेल्ट दॅट हं. सो मेनी टाईम्स की खूप आवाजामधनं आपण एकदम शांत ह्याच्यात जातो. इट्स अ मेडिटेशन. हो ना? सगळ्यात हे निघून जातो, त्रास निघून जातो आणि ऑफकोर्स मरीन नेचर तुम्हाला हील करतं. आपलं हे तर सगळं सगळ्यांनाच माहिती आहे. कुठेही आपण हिमाचलला जा, अशा ठिकाणी आपल्याला ते हीलिंग वी कॅन फील. हो, हो. इथे पण असं होतं तुम्हाला काहीही होत असलं, पोट दुखते, मायग्रेन होतंय, काय हं. होतंय, जस्ट जम्प इंटू द सी. काही सगळं काही नाही, जातं. सगळं बरं होतं. एकदम टणटणीत बनून येतो वरती आपण. हो की काय? वॉव! That पण मग ह्यासाठी तू काय वेगळा फिटनेस म्हणजे ब्रीथिंग एक्सरसाइज हां, किंवा असं ब्रीथिंग करते का? एक्सरसाइज आय डू. प्राणायाम करते? हां, रेग्युलर ब्रीथिंग. आता एरियल करत होते तर त्याच्यामध्ये पण आहेच ब्रीथिंग. हं, तुम्ही कुठलं पण एक्सरसाइज करा ना, तुम्ही जर एक ब्रीथिंग पॅटर्न फॉलो केला ना, हं, म्हणजे इवन इफ आय रन, हं. आय एम डूइंग मॅरेथॉन ऑल्सो, आय फॉलो अ पॅटर्न. सो आय ब्रीथ इन अँड देन 1, 2, 3, 4, 5 या पॅटर्नमध्ये रिलीज करते. सो जेवढं तुम्ही ब्रीथ इन करता ना, द ऑक्सिजन गोज इन. जर तुला इथे दुखतंय, यू ब्रीथ हेवी, लेट द ऑक्सिजन फ्लो. ते थोड्या वेळाने मोकळं होतं. सो इवन तुम्ही वॉक करताय सपोज, तुम्ही हं. एक्सरसाइज करताय, तुम्ही जिममध्ये आहात. वन थिंग यू शुड फॉलो इज द ब्रीथिंग पॅटर्न. हे पाहिजेच. म्हणजे माइंडफुल ब्रीथिंग करायचं ना? येस. असं असं नुसतंच नुसतं ट्रेडमिलवर चाललोय. रॉंग. यू शुड ऑलवेज ट्रेडमिलवर पण आहात. इट शुड बी दिस वे. सो गिव्ह इन ऑक्सिजन, लेट इट आउट स्लोली, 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 स्लोली. म्हणजे प्रोलॉन्ग्ड प्रोलॉंग लेटिंग आउट. लेट इट स्टे. लंग्स फिल करा. मग लंग्स मोकळे करा. हो, हे योगामध्ये, प्राणायाममध्ये हेच सांगितलंय. हं. फिल द लंग्स आणि स्टे. हं. लेट द ऑक्सिजन स्टे. आपण काय करतो? अरे, त्याला थांबू तर दे आतमध्ये. घेताय, काढताय, घेताय, असं नाही. फिल करा. ते ऑक्सिजनला वर्क करू द्या तुमच्या लंग्सवर आणि आणि जेवढं तुम्ही लंग्स फील करणार आहे, तेवढं तुम्हाला लक्षात येतं किंवा जेवढं तुम्ही होल्ड करणार, तेवढं तुम्हाला लक्षात येतं की तुम्ही हेल्दी आहात. दॅट इज द साईन. हं. दॅट शोज की तुम्हाला सर्दी, खोकला काही नाही आहे. जसं 30 सेकंड, 60 सेकंडच्या एक्सरसाइजेस आहेत. 60 सेकंड तुम्ही होल्ड करा ब्रीथ. यू आर हेल्दी. तुम्ही 30 सेकंडमध्ये सोडलं, देअर इज सम स्मॉल प्रॉब्लेम. सो हे हं. हे लक्षात घेतलं पाहिजे. त्या 30 पण नाही होल्ड करू शकत आहे, बिग प्रॉब्लेम. गो टू द डॉक्टर. गेट इट चेक. सो दिस दिस इज हे सगळ्या एक्सरसाइज पॅटर्नला लागू होतं. हे असं नाही आहे की फक्त योगाला आहे. जेव्हा तुम्ही हे पण तुम्ही वेटलिफ्टर्स बघा. ते जेव्हा उचलतात ते एक श्वास घेतात आणि मग ते त्यांचे हं. वेट्स उचलतात. सो हे सगळीकडे आहे. स्विमर्स, एव्हरीथिंग इज ऑन ब्रीथिंग. स्विमरचं सगळं स्पीड, सगळं ब्रीथिंगवर आहे. स्कुबा डायव्हर्स, एव्हरीथिंग इज ऑन ब्रीथिंग. सो मी असं ऐकलंय की म्हणजे मागे मी ऐकलं केट विन्स्लेट वगैरे 7 मिनिट्स ती अंडर वॉटर वॉटर होल्ड होल्ड करते. करते. सो हे तर म्हणजे ते पण तुम्ही प्रॅक्टिस. होल्ड करता का खाली जाऊन? नाही, नाही. नाही. यू हां. जस्ट कीप ते ब्रीथिंग फ्री डायव्हर्स आहेत. दॅट इज अ वेगळं डिफरंट आहे स्किल. ते विदाऊट हे जातात विथआऊट ऑक्सिजन. ऑक्सिजन. ते जाऊन विदाऊट मग टँक जाऊन मग ते तेवढा वेळ करून दे कम अप. त्याला टाईम लिमिट आहे. हां, त्याला टाईम. पण ते पण बापरे! दॅट इज अ व्हेरी दे आर व्हेरी स्किलफुल पीपल आणि ते ते ॲक्चुअली लहानपणापासून ते डेव्हलप करतात ती हं. हॅबिट आणि इट इज व्हेरी डिफिकल्ट टू होल्ड फॉर लाँग. पण म्हणजे ब्रीथ इज ब्रेथ इज मोस्ट आपण ज्याच्यावर जगतो आहे ते तेच आहे. सो वी हॅव टू रिस्पेक्ट आवर ब्रीथिंग पॅटर्न्स. आणि कोव्हिडमध्ये लोकांना महत्त्व कळलं कारण महत्त्व ऑक्सिजन मिळत मिळत नव्हता. नव्हतं.
मग बरोबर. लोकांनी सगळं आपलं लंग्स मोठे लंग्सची कॅपॅसिटी वाढवण्यासाठी सगळं केलं. पण या दे शुड बी इम्प्लिमेंटेड इन अवर डे टू डे डे टू लाईफ. आपण म्हणतो की बाहेर गेलो की आपल्याला काय चांगलं हवा मिळत नाही, चांगली ब्रीथिंग. मग जिथे मिळते तिथे ब्रीथ करून घ्या. देन यू मूव्ह आउट. स्टार्ट युअर डे ओन्ली विथ ब्रीथिंग. नाही एक्सरसाइज जमत आहे, नाही काही जमत आहे, हं. तर ॲटलीस्ट 10 मिनिट्स येस, जस्ट डू येस, ब्रीथिंग येस. एक्सरसाइज. खूप ह्या म्हणजे हे खूप छान तू सांगितलंस, की ब्रेथ जी आपण वी हॅव टेकन इट फॉर ग्रांटेड. इट्स सो सो इम्पोर्टंट फॉर इम्पॉर्टंट. एनीथिंग. इट इज व्हेरी इम्पॉर्टंट. आणि सगळ्याला तुम्ही जर बघायला गेलात तर तुम्हाला फर्स्ट थिंग डॉक्टर पण हेच सांगतात हं. की स्टार्ट डुईंग योगा, स्टार्ट डुईंग डू इनहेल एक्सेल हो. एक्सरसाइजेस. ते आत्ता ते मिळतात पण काही काही इन्स्ट्रुमेंट्स ज्याच्याने तुम्ही ब्लो इन ब्लो आउट करून पण तुमची लंग्स कॅपॅसिटी हो, वाढवू ते शकतात अँड ऑल दॅट थिंग. सो हे सगळं ग्रॅज्युअली ह्याची गरज ह्याच्यावर डिपेंड राहायला नको. तर देन गिव्ह ॲटलीस्ट सम टाईम टू हो. युअरसेल्फ. पण मी हे सगळं जे बघतीये ना, म्हणजे तू सगळं म्हणजे फिटनेस असं नाही, डान्सर, स्कुबा डायव्हर, एंटरप्रेन्योर हे सगळं तू करते. मग ही जी त्यासाठी आणि कॅन्सरशी मुलाच्या इतका लढा दिलास तू आणि ते सुद्धा पॉझिटिव्हिटीनी विचार करून असा. तर ही मेंटल स्ट्रेंथ कुठून येते तुला? कारण त्याच्याशिवाय शक्य नाही. धिस इज ऑल विल पॉवर ना? या इट इज ऑल विल पॉवर. मी सगळ्यांना हेच म्हणते की फर्स्ट थिंग व्हॉट अ फीमेल शुड डेव्हलप इज हर मेंटल स्ट्रेंथ. हं. कारण पहिल्याच वाक्याला बोलू नका, नाही नाही, मला नाही जमणार. अरे कशाला जमणार नाही आणि का नाही जमणार? आपल्याला काय अशी कुठलीच गोष्ट नाही आहे जी आपल्याला जमणार नाही. आणि मला तर कायम असं वाटतं की लेट्स गिव्ह इट अ ट्राय. काय होईल? फेल होईल फार फार तर. बरोबर. आणि अल्टिमेट काय आहे की आपली डेथ होईल. हां. त्याच्यापेक्षा काय होणार? ह्याच्यापेक्षा ह्याच्यामध्ये काही नाही होणार आहे ना. थोडंसं लागायला लागल्यावर डॉक्टर्स आहेत ना बघायला. थोडंसं काहीतरी कुठेतरी चुकेल. आवडणार नाही कोणाला तरी, कोणाकडनं तरी ओरडा पडतील. एवढंच होणार आहे ना. सो ह्याच्या पलीकडे काही नाही. व्हाय नॉट टू गिव्ह इट अ ट्राय. आणि ही जसं मी म्हटलं, आय वॉज अ स्पोर्ट्स पर्सन फ्रॉम चाइल्डहूड. तर हे तेव्हापासून आलं आहे. म्हणजे ही मेंटल स्ट्रेंथ हे नाही, मी जाऊन करणार. भलेही मी फेल होईल, पण मी जाऊन करणार. सो आम्ही जेव्हा स्टेट लेवल्स खेळायला जायचो तेव्हा खूप नेगेटिव्ह म्हणजे असं, अरे इथे पिटलोय, तिथे पिटलोय, नाहीच आपल्याला काही जमणार नाही. तरी पण आम्ही ॲज अ कॅप्टन आय यूज्ड टू बूस्ट एव्हरीवन की नाही, वी हॅव टू प्ले. मग भलेही आपण हरलो तरी चालेल, बट वी हॅव टू प्ले. आपण खेळून हरूया. दॅट स्पिरिट वॉज देअर. दॅट स्पिरिट वॉज देअर. आणि दॅट म्हणजे आपण म्हणतो ना, आपल्याला संकटाने आपण जास्त स्ट्रॉंग होत हं. राहतो. जसं जसं चॅलेंजेस येत गेले आणि वेन आय अंडरस्टूड की चॅलेंजेसला मला फेस करायचे आहेत. इफ आय वॉन्ट टू कीप दिस पर्सन्स माइंड फ्री अँड इफ आय वॉन्ट मोर गुड क्रिएटिव्ह थिंग्स टू कम फ्रॉम हिम, आय विल हॅव टू हँडल द अदर पार्ट. सो रवीला मी बऱ्याचदा हेच म्हणते. त्याला तू फुलासारखं जपून नाही, त्याला मी तू म्हणते सगळं की तू, सगळे म्हणतात की सक्सेसफुल पुरुषाच्या मागे स्त्री असते वगैरे, मी तुझ्या पुढे उभी आहे. म्हटलं काय पहिलं ते संकट इकडे येऊ द्या, देन लेट मी हँडल. मग त्यातलं गाळून किती ह्याला सांगायचं. म्हणजे इवन त्याची आई, ही मदर वॉज नॉट वेल फॉर हं. मेनी इयर्स. सो वी नेवर यूज टू, नो वन यूज टू कॉल रवी अँड नो वन विल. म्हणजे त्याचे भाऊ वगैरे पण, त्यांना पण ही सवय झाली की त्याला डायरेक्ट नको सांगायला. लेट वी विल टॉक टू मेघा फर्स्ट, मग ती बघेल, शी विल हँडल. जर तिच्या हँडल करण्याच्या पलीकडचं असेल तर ती त्याला पास ऑन करेल. कारण तो इतका हळवा आहे ना की ही गेट डिस्टर्ब. आईला बरं नाही, करत असलेलं सोडून देतो की नाही मला नाही जमणार आज, आता माझ्या आईला बरं नाही. मग आता आईचं काय झालं असेल? आता आता म्हणजे माझा मुलगा ट्रॅव्हल पण करतो ना, इट्स अ 25 आवर्स का जर्नी. तर त्याला मी सांगते, बाबा तू झोप. तू नको जागा राहूस. तू पॅनिकमध्ये कुठे गेलं, कुठे पोचलं प्लेन, मग ते लँड झालं असेल का, लेट का झालं 1 तास, असं का झालं. तर म्हटलं तुझ्या प्रश्नाची उत्तरं देण्यापेक्षा तू झोप. आय विल हँडल. मी जागी राहते. सो इट्स दॅट काइंड ऑफ अ पर्सन. सो हे मला लक्षात आलं की आय हॅव टू ऑलवेज स्टे स्ट्रॉंग. आणि रवीच्या साईडची फॅमिली पण खूप हळवी आहे. म्हणजे ती ही कोकणातली माणसं आहेत ना, ते म्हणतात ना, एकदम सगळ्या बाबतीत हळवी आहेत. आणि आम्ही म्हणजे आय एम फ्रॉम खानदेश साईड. हं. आमच्याकडचे सगळे असे धडाकेबाज आहेत सगळे. ए काय होऊ दे, वी आर देअर असं. तर ते कॉम्बिनेशन जरा छान छान झालं. जुळून आलंय. आणि तर ते त्यांच्या घरचे पण सगळे असे थोडे घाबरतात सगळ्या गोष्टी. कोणी हॉस्पिटलाइज झालं, काही झालं
सो सो आय एम देअर ऑलवेज. कोणाचंही हॉस्पिटलायझेशन असू दे, कोणाचंही काही संकट येऊ दे, पोलीस स्टेशनला कोणी गेलं म्हणजे खूप आय धडाडी एम आहे. देअर. आणि मस्त, मला मस्त. आवडतं पण म्हणजे आय आय एन्जॉय दॅट बीइंग स्ट्राँग. बीइंग स्ट्राँग बिकॉज यू यू आर दॅट ना एवढं सगळं तू हँडल करतेस आणि एवढ्या हिरिरीनी आणि कॉन्फिडेंटली आणि सक्सेसफुली. दॅट इज व्हेरी इम्पॉर्टंट. मग आता नवीन काय प्रोजेक्ट आहे? आता आहे वी आर कमिंग अप विथ 2 मूव्हीज. हिंदी? त्याचं काम चाललंय. रवी इज डुइंग अ फ्रीलान्सिंग फॉर वन हो. हिंदी मूव्ही. सो ॲडव्हर्टायझिंगमध्ये चाललंच आहे एव्हरी डे. आणि आमचं नवीन फार्म हाऊस म्हणजे नवीन फार्म हाऊस फार्म हाऊस आम्ही रिनोव्हेट केलं. आता ते कुठे ते? एकदम अलिबाग नागावला. अरे सो दॅट ते आता तयार झालं आहे. सो आता एक विचार केला, एक 8-10 दिवस तिथे जाऊन पूर्ण सजवायचं घर. खूप तर छान. ते आणि मग ते वी आर गोइंग टू ओपन इट फॉर एव्हरीवन. हम्म. इट्स अ गुड प्लेस नियर द बीच अँड तो तिकडे जाऊन लिहित बसेल, त्याला क्रिएटिव्ह सगळं सुचेल. नटरंग, बालक पालक, टाइमपास, टाइमपास 2 हम्म. चारही स्टोरीज तिकडे. तिकडे झाल्या आहेत. आणि सगळे अतुलपासून सगळे जाऊन तिथे. आणि माझी जी केअरटेकर आहे ना, शी कुक्स व्हेरी वेल. हा. तर काही काही वेळेला तर उगाच काहीतरी कारण सांगून ना नुसतं जेवायला म्हणून जायचं, म्हणून सगळे. अरे चल आपण तिकडे जाऊन लिहूया, तिकडे जाऊन करूया. असे पण गेलेत. पण या दे म्हणजे दॅट इज अ प्लेस वेअर असं एक थोडंसं शांती आहे आणि छान. सो आणि प्लस आय लव्ह कुकिंग. तर अच्छा, ही एक नवीन हां, पॅशन हे आहे. सांगितलीस तू. हे तर म्हणजे कुकिंग इज लाईक की 15 मिनिटं थेरप्युटिक. पण मिळाले ना, 15 हो. मिनिटं तरी काहीतरी बनवायचं असं वटावट. सो आय आय जस्ट दॅट इज माय अगेन गिव्स मी एनर्जी. मी खात नाही, सॉरी. आय लव्ह कुकिंग अँड आय लव्ह सर्विंग अदर्स. तर म्हणून नाईस. मग ती एक मज्जा आहे वेगळीच कुकिंगची. त्यामुळे आमच्या आमच्या घराला एक जाधव्स किचन म्हणून नाव पडलंय. हो का? मग काही असेल तर कुठे शूट चालू असेल, काही असेल की लगेच. आता रवीचं ही डिड 2 म्हणजे 1 वेब सिरीज, 1 हिंदी मूव्ही. तर कुठली हिंदी मूवी? त्यांनी अट्टल केलं ना, अट्टल अच्छा, हा. त्यांचा पंकज त्रिपाठी बरोबर. आणि ताली केलं त्याच्या आधी सुष्मिता सेन. त्यांनी केलंय. हो, हो. खूप सुंदर आहे. हो. तर तालीच्या सेटवर पण असंच व्हायचं. म्हणजे टीम आमचीच असायची. रवीचे हम्म. असिस्टंट वगैरे सगळे हम्म. ते दे नो अस सो वेल. तर तिकडनं फोन, "मॅडम जाधव किचनमधनं आज काही मिळेल का?" मग सुष्मिता पण म्हणते, "व्हॉट इज दिस जाधव किचन?" तर म्हणे, "अरे यू डोंट नो, यू ईट व्हॉट मेघना कुक्स." मग आता समोर ना तिने म्हटल्यावर आपल्याला करून द्यायला. आणि बरं मग फक्त सुष्मिताला थोडी बनवणार ना आपण. मग सगळ्यांसाठी असं शिरा, मग चिकन, हे सगळं असं आलं पाहिजे करून तुझ्याकडे. 40-40 लोकांचा. मी विल नॉट बिलीव्ह बापरे. 2-2 किलो शिरा मी असं बनवलाय. बट द थिंग इज दॅट की द काइंड ऑफ ॲप्रिसिएशन आय गेट, आय कुक वेल. सो खूप आणि मस्त. शिरा तर माझा एकदम असं हो का? सिक्तर नक्कीच एकदम. यायला लागेल आता ये खायला. ये नक्की ये. यु नो व्हॉट आय एम मिसिंग जस्ट नाऊ? आय एम मिसिंग रवी. हां, या हे ॲक्च्युली. सगळं आपण हे खूप त्याच्या म्हणजे तू तर स्वतः आहे खूप इंडिपेंडंट, सक्सेसफुल, खूप म्हणजे मला आय एम सो इन्स्पायरिंग आणि सो फुल ऑफ एनर्जी आहेस. फुल ऑफ एन्थुझियाझम एनर्जी. पण आय एम जस्ट मिसिंग हिम. हां, आणि ॲक्च्युली. ॲक्चुअली तो येणार होता. पण आज त्याला वेळ झाला नाही. नाही, आपण त्यामुळे पण त्याच्याबरोबर पण आपण गप्पा मारू नक्की एक. बिकॉज सिरियसली आय एम मिसिंग हिम बिकॉज म्हणजे त्याची पण एनर्जी, त्याची क्रिएटिव्हिटी येस. जास्त मजा आलीच ती आणखी म्हणजे आज तर मजा आलीच. आणि म्हणजे खोटं वाटेल दर्शकांना, की मी तुला कधी भेटलेली नाही आणि एका आणि पण फोनवर तू बट नाऊ वी आर फ्रेंड्स. येस, वी हिट इट ऑफ. येस, येस. आणि आय मीन आय लव्ह व्हॉट यू आर डुइंग. आणि म्हणजे अगदी स्काय डायव्हिंग करायचंय, आता स्कुबा आहे, मग एकीकडे डान्स, एकीकडे फिल्म. लाइक देयर इज नो आस्पेक्ट ऑफ लाईफ मला असं वाटतं, की विच यू हॅव नॉट टच्ड. या अजून कुकिंग. तरी पण असं वाटतं कुठेतरी खूप काही काही काय गोष्टी राहिल्या काय आहेत. राहिलंय? मला वाटत नाही काही राहिलंय आणि काही राहणार आहे. नाही, आय कांट हिट हिमालयस बिकॉज का? मला आय डोंट नो. म्हणजे ट्रेकिंग मी करते, पण हं. मला थंडीचं थोडं आय एम नॉट शुअर. आम्ही बऱ्याचदा ट्रेकिंगला जातो हिमालयामध्ये. वी शुड गो. आपण माईल्ड सीझन असताना जायचं किंवा मे बी नेपाळवरनं हां, वगैरे मला असं जायचं. कोणीतरी कम विथ अस. आम्ही असेल. आम्ही जातो नेपाळवरनं नक्की, ना त्यांचे नक्की. ते लॉगट्स टाइप असतात. ओके. हां, हां. तर नाहीतर कसं होतं आम्ही मागे करायचो ना, तर आपण एका ह्याला घेऊन जायचं म्हणजे आपल्याबरोबर गाईड वगैरे गाईड. असतात. हां. आणि मग थोडं चढून गेलं की तिकडे ते टेंट वगैरे उभारायचा रात्रीचा थंडीत. पण आता आम्ही व्हॉट वी आर प्लॅनिंग इज आम्ही नेपाळला
म्हणजे जायचं, लॉघटमध्ये राहायचं, तिथे प्रॉपर असतं म्हणजे ओके. प्रॉपर. तिथून असं करत, करत, करत जायचं. आय आय लव्ह टू. कारण ही एक गोष्ट आहे. सी वन मोर म्हणजे हे माझं वीक पॉइंट आहे. आय नेव्हर डिड सायकलिंग इन माय लाईफ. म्हणजे मला मी टू. खूप फोबिया होता आता सायकलिंग. केलंयस का? हां, म्हणजे त्याच्यानंतर मला मग शिकायला आय टूक अ 21 डेज चॅलेंज. आम्ही ते 21/21 करतो. इट्स अ 21 डेज वन ॲक्टिव्हिटी चॅलेंज. हो. सो कंटिन्युअसली 21 डेज यू हॅव टू फिक्स की मी 10 किलोमीटर, 20 किलोमीटर करीन सायकलिंग आणि 21 डेज यू हॅव टू डू इट. सो 1 वर्ष मी ते पण केलं. म्हटलं सायकलिंग आपल्याला म्हणजे सगळ्या माझ्या मैत्रिणी करायच्या. दे एव्हरी टाईम दे यूज्ड टू, "अरे काय तू एवढं सगळं करते आणि तुला सायकल नाही सायकलिंग. चालवता येत?" असं ते मग एक. शिकलीस तू? मग मी सायकलिंग केलं आणि 21 डेज चॅलेंज पण ते घेतलं. केलंस ते डायरेक्ट डायरेक्ट 21 डेज चॅलेंज घेऊन छोटं-मोठं मस्त काही करतच नाहीस बहुतेक. नाही हिट करून नाऊ आय स्टार्टेड सायकलिंग ऑल्सो. तर वॉव! सो जाऊया आपण कुठेतरी. एकच हां. नक्की, नक्की, मे नक्की. बी मला शक्य नाही होणार असं नाहीये. आय नाही, एम नाही. जस्ट इट्स देअर जस्ट इज समथिंग. थंडीची हे आहे म्हणजे असं थंडीचं एवढं काही नसतं खरं म्हणजे असं इट्स ऑल नाईस देअर आणि जसं तू म्हणालीस, की खाली गेलं सीमध्ये, की इट्स एकदम असं मेडिटेशन. हां, हिमालयात गेलं ना, की इट्स व्हेरी हंबलिंग. हंबलिंग. म्हणजे इतकं मोठं ते असतं ना, नाही, मला सगळं असं ॲक्चुअली बर्फानी तेच भरलेलं. एक्सपिरियन्स करायचं आहे, की वी आर सो म्हणजे आत्ता आम्ही जेव्हा नायगरा फॉलला गेलेलो, तर असं वाटत होतं, की किती तुच्छ आहोत ना आपण नेचरच्या समोर. म्हणजे जेव्हा मी स्कुबा पण करते ना, खाली गेल्यावर मला असं वाटतं, की आपण किती आणि आपण केवढे मोठे क्षुल्लक समजतो आहोत. स्वतःला. हां, आणि आपण किती काय आपलं म्हणजे सी व्हॉटएव्हर फेम, व्हॉटएव्हर वी अर्न, ह्याचं काही किंमत नाहीये तिथे. खरंच नाही. काही नाहीये. म्हणजे आपण त्या समुद्राच्या मेहरबानीवर आहोत, की बाबा शांत राहा आणि आम्हाला शांततेत बघून जाऊ दे. हे म्हणजे धिस इज व्हॉट वी प्रे एव्हरी टाईम व्हेन वी डाइव्ह, हो. की वी आर कमिंग जस्ट टू एक्सप्लोर. आम्हाला प्लीज एक्सेप्ट अस आणि डोंट म्हणजे आम्हाला असा काही अनुभव नको. कारण समुद्र आहे शेवटी तो. हो. तर आणि तिथे गेल्यावर आपल्याला तसंच वाटतं. सेम थिंग हिमालय. अरे कोण आहोत आपण आपण त्याच्यापुढे? कोणीच आपण अगदी नगण्य आहोत आणि आपण स्वतःला किती मोठे मोठे समजत असतो समजत नाही का? असतो. ते नेचरच्या जवळ गेलं, ते बघितलं, की खूप हंबलिंग, खूप असं ॲक्चुअली. छान आणि वाटतं. इट टर्न्स आवर थिंकिंग ऑल्सो. म्हणजे डेफिनिटली, डेफिनिटली. मग आपण नाही करू शकत काहीच खराब किंवा म्हणजे आता द वे वी डोंट थ्रो प्लास्टिक एनीवेअर ऑर वी ऑब्व्हियसली. आपण जे आता रिसायकल करतो आपल्या सोसायटीत पण बरेच लेवलवर होतं ते. इट्स अ व्हेरी गुड थिंग की आपण ते गोळा करून मग हो. रिसायकलिंगला देतो वगैरे. सो हे अवेअरनेस मला खूप म्हणजे मला खूप बरं वाटतं की दोघं मुलांमध्ये पण ते हो. पास ऑन झालंय. सो आणि मुलं खूप जागरूक असतात म्हणजे जागरूक या असतात. हो, बाबतीत. हो. खूप, नो खूप जागरूक लिटरिंग, असतात. प्लास्टिक्स, नो हे हे चांगली गोष्ट आहे म्हणजे आणि आणि जितकं आपण त्यांना घेऊन जाऊ ना नेचरच्या जवळ, तेवढं त्यांना पण कळतं, की अरे हे किती सुंदर आहे. वी हॅव टू खरंच आहे. कन्झर्व्ह इट दॅट वे. सो दॅट्स द थिंग. खूप छान. इतक्या गप्पा हो, झाल्या खूप आणि झाल्या. मला म्हणजे आय थिंक मला मी असं वाटतं, जास्त की नाही असं बोलले. नाही, नाही. मला असं वाटतं, की असं आपल्या फार पूर्वीपासून ओळख आहे याह. आणि इतकं छान मजा आली आणि इट वाज सो नाईस नोइंग यू नाईस, नाईस मीटिंग. आणि सेम हिअर. खूप मजा आली. खूप खूप धन्यवाद. थँक यू थँक सो यू. मच. थँक यू सो मच. आणि प्लीज रवीला सांग, की वी रिअली याह, मिस्ड याह, हिम. याह. याह, ही विल तर डेफिनिटली, ही विल हं, डेफिनिटली कम. तर परत आयदर त्याची एक म्हणजे वेगळी साइड आहे. ती तुम्हाला वेगळी साइड ऐकायला मिळेल. हो, त्याची वेगळी साईड आहे. हां. पण खूपच मजा आली आणि मला आधी थोडी धाकधूक होती ना, हं. की मी कधी बघितलेलं नाही आणि मी मुद्दामून जास्त असं आय डोंट म्हणजे मला सगळं एक्सप्लोर त्या पॉडकास्टमध्येच करायचं असतं, की आणि एकदा असे रिलॅक्स झालो, की कितीतरी काय-काय कितीतरी काही-काही गोष्टी फ्लो निघून. व्हायला लागतं ना असं. तर खूप छान आणि म्हणजे मला एवढी तुझी पर्सनॅलिटी आवडली आहे. इतकं सगळं तू करते, की मी खूप इन्स्पायर झालेली आहे आणि मला खात्री आहे आपले दर्शक सुद्धा इन्स्पायर होतील, की काहीही आपण करू शकतो. नाही काही करू शकतो आणि मला फक्त एवढंच म्हणायचंय म्हणजे नॉट ओन्ली प्लीज आमच्या बायका. आपल्या दर्शकांना विशेषतः महिलांना काहीतरी संदेश दे. नाही संदेश असा नाही द्यायचा. सी आय एम नॉट टू स्मॉल टू गिव्ह संदेश. बट आय टेल वन थिंग, 1 तास काढा फक्त स्वतःसाठी. 1 तास आणि 24 तासातला 1 तास इज नथिंग. पण यू म्हणजे फिटनेस कुठे जिमला जायला पाहिजे वगैरे असं काही गरज. फक्त चाला, चांगलं म्युझिक ऐका. म्युझिक विल गिव्ह मेंटल रिलॅक्सेशन. वॉकिंग विल गिव्ह फिजिकल फिटनेस. फक्त चाला. पण 1 तास तो दिवसातला. म्हणजे सगळे सोडून देतात, नेग्लेक्ट करतात हं. ह्याला. आणि अजूनही करतात. एका दिवसात किंवा 40शी नंतर मी करेल किंवा मी 45 झाल्यानंतर असं नाहीये. फिटनेस हॅज टू स्टार्ट फ्रॉम द बिगिनिंग.
मग त्याचे रिझल्ट दिसतात. म्हणजे आता सगळे म्हणतात यंग दिसते, यंग दिसते. अरे आय हॅव टेकन हार्ड वर्क फ्रॉम माय यंग एज. सो आणि असं नाही आहे की आत्ता चांगलं दिसतंय किंवा फिट आहे म्हणून थांबलंय कुठे. सो इट इट हॅज टू दॅट रुटीन हॅज टू गो गो ऑन. ऑन, गो ऑन. सो 1 तास आपण देऊ शकतो स्वतःसाठी, का नाही? खूपच सुंदर. हं. Thank you so थँक यू much सो once मच. again. And it थँक was so touching. And I normally don't say it, but I think I love you for who you are. And थँक I यू. have met you माय for the प्लेजर. first time, but amazing. आणि मग मला तुम्हाला दोघांना किंवा दोघांना परत मला ऐकायला आवडेल, नक्की, रवीला आणि नक्की. माझी व्ह्युअर्सना मला सांगायचं आहे, की हा एपिसोड तुम्हाला नक्की आवडला असेल आणि खूप मजा आली मला स्वतःला. तिच्या अचीव्हमेंट्स आणि ती जे काही करतीये त्या एनर्जी, त्या एन्थुसियाझमनी खूप खूप शिकण्यासारखं आहे. इट्स व्हेरी, व्हेरी इन्स्पायरिंग. थँक यू सो मच आणि परत एकदा आपण पुढच्या एपिसोडमध्ये भेटूया.